हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा उपक्रम आहे, ज्यामध्ये आज आपण अध्याय 18 मोक्ष संन्यास योगचं अध्ययन करत आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा अत्यंत साध्या आणि सरळ भाषेमध्ये भगवद्गीता आपल्यासाठी लिहून ठेवली आणि त्यामुळेच आपण भगवद्गीतेचं ज्ञान ग्रहण करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम बनवला आणि झूमद्वारे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकत आहोत. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, तसंच श्लोकांचा अर्थ मला समजावून सांगितला. इस्कॉनच्या पूर्ण टीमला धन्यवाद देते. त्यांच्या सहकार्यानेच आपण हा उपक्रम घेऊ शकतो. वर्गात उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर जसं आपण म्हटलं की आपण भगवद्गीतेचा अंतिम अध्याय 18वा अध्याय मोक्ष संन्यास योगचं अध्ययन करत आहोत आणि काल आपण 16व्या श्लोकापर्यंत बघितलेलं आहे. पण म्हणजे आता थोडंसं उजळणी करायचं म्हणून आपण 13व्या आणि 14व्या श्लोकामध्ये आपल्याला काय सांगितलं होतं हे आपण समजून घेऊया. तर प्रथम मी अनुवाद वाचते 13व्या श्लोकाचा आणि त्यानंतर मग 14व्या श्लोकाचा वाचते. तर 13व्या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात की हे महाबाहू अर्जुन, वेदांताच्या नुसार सर्व कर्माच्या सिद्धीस जाण्याची 5 कारणं आहेत, ती माझ्याकडून ऐक. आणि 14व्या श्लोकाच्या अनुवादात म्हटलंय की कर्माचं स्थान म्हणजे शरीर, कर्ता म्हणजे विभिन्न इंद्रिये, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही ती 5 कारणं आहेत. म्हणजे कृष्णांनी या आपल्या दोन्ही श्लोकामध्ये कर्मसिद्धीस जाण्याची 5 कारणं सांगितलेली आहेत. आता काल आपण ह्या पॉइंट पर्यंत थांबलो होतो की जो व्यक्ती आपल्याला कर्ता मानत नाही आणि कर्मफळ भगवंतांना समर्पित करतो, तर तो कर्म जरी करीत राहिला तरी तो कर्मबंधनातून मुक्त असतो. आता हे नेमकं कसं होतं हे समजण्यासाठी हे 14 ते 17 हे श्लोक आहेत. म्हणजे कर्म आपण करत राहिलो तरी कर्मबंधनातून मुक्त कसे राहू शकतो हे समजण्यासाठी हे ज्ञान दिलेलं आहे. आता अधिष्ठानम म्हणजे काय, तर स्थान. आता आपण यावेळी कुठल्या स्थानात स्थित आहोत, तर आपल्या शरीरात स्थित आहोत. तर हे झालं पहिलं कारण, आपलं शरीर. जर शरीरच नसेल तर कुठलीही कर्म परत म्हणजे कुठलंही कर्म होणारच नाही, हे स्पष्ट आहे. पुढचा शब्द आहे तथा कर्ता, म्हणजे जीवात्मा. कर्ता म्हणजे जीवात्मा. मग करणम, करणम म्हणजे काय, तर इन्स्ट्रुमेंट, ज्याला आपण म्हणूया की साधन. म्हणजे काय आहेत साधन आपल्यासाठी, तर इंद्रिय आहेत. पुढचा शब्द आहे च पृथग्विधम. पृथक म्हणजे काय, तर भिन्न.
आणि पृथक विधम म्हणजे काय, तर अनेक भिन्न प्रकारची, म्हणजे म्हणतो ना आपण अनेकविध किंवा विविध इंद्रियांच्या द्वारे व्यक्ती कार्य करतो. जसं आता आपण आपल्या हातांनी किंवा डोळ्यांनी कानांनी विविध कार्य करत असतो. म्हणजे कुठल्याही कार्याचे हे पहिले तीन घटक आपण बघितले. कुठला? पहिलं म्हणजे शरीर, दुसरा म्हणजे जीवात्मा, आणि तिसरी म्हणजे आपली इंद्रिय. मग त्यानंतर पुढचा शब्द श्लोकामध्ये आहे विविधाश्च पृथक चेष्टा. आता लक्षात काय घेऊया की चेष्टा म्हणजे क्रिया नाहीत, चेष्टा म्हणजे प्राणांचं कार्य. जे पंचप्राण आहेत त्यांचं कार्य. जसं आता मी इथे बोलण्याची क्रिया करते, ते होण्यामागे प्राण कार्य करीत असतात. प्रत्येक हे जे पाच प्राण आहेत आपल्या शरीरामध्ये, यांची कार्य ही वेगळी वेगळी नियोजित आहेत. शरीरामध्ये जी पचन क्रिया होते त्यासाठी कार्य करणारा प्राण वेगळा, मलत्याग करण्यासाठी लागणारा प्राण वेगळा. म्हणजे शरीरात ज्या वेगळ्या वेगळ्या क्रिया होतात त्या मूलतः या प्राणांच्या द्वारे होत असतात. हे जे प्राण असतात ना, हे गतिशील मात्र भगवंतांच्या आज्ञेनुसार होतात. तर जेव्हा भगवंत बघतात की जीव ही एक इच्छा करतोय, मग ते कार्य भौतिक स्वरूपाचं असेल किंवा आध्यात्मिक असेल, तर इथे श्लोकात वापरलेला विविधाश्च पृथक चेष्टा हा शब्द प्राणांच्या कार्यासंबंधात वापरलेला आहे कृष्णाने. म्हणजे इंद्रिय असतील पण प्राण नसतील तर आपण कुठलीही क्रिया किंवा कार्य करू शकणार नाही. आता कधी कधी बघा, मनुष्याचं मन ठीकठाक आहे किंवा शरीरही त्याचं ठीकठाक आहे, पण शरीराचा कुठला तरी एक भाग, जसं की आता हात असेल किंवा पाय असेल, हा काम करत नाही, जसं पॅरालिसिस मध्ये होतो. तर इथे काय समजायचं की त्या भागामध्ये प्राणांचं संचलन व्यवस्थितपणे त्या भागामध्ये होत नसतं. तर म्हणून हे पाच मुख्य प्राण आपल्याला सांगितले, ज्यांचं महत्व आहे प्राण, अपान, समान, उधान आणि व्यान. आणि तसेच या प्राणांना मदत करणारे पाच उपप्राण असतात: नाग, कूर्म, क्रिकरा, देवदत्त आणि धनंजय असं. तर आता या प्राणांच्या मुळेच आपण बोलू शकतो, पायाने चालू शकतो, हात आपले हलवू शकतो. म्हणजे सर्व प्रकारच्या हालचाली किंवा क्रिया आपल्या शरीरात ज्या होतात या प्राणांच्या द्वारे केल्या जातात. आता आपण काल समजून घेतलं होतं की आपली बुद्धी जी आहे ही ज्ञानेंद्रियांशी जोडलेली असते. ज्ञानेंद्रिय कुठली आहेत? कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा. आणि हे पाच प्राण जोडलेले असतात आपल्या कर्मेंद्रियांच्या बरोबर. कर्मेंद्रिय आहेत आपली हात, पाय, वाणी, गुदा आणि जननेंद्रिय. आता बघा, आपली ही ज्ञानेंद्रिय, त्यांची ओढ त्यांच्या विषयांकडे असते. ही ज्ञानेंद्रिय त्या विषयांकडे सतत आकर्षित होत असतात. शब्द, स्पर्श, रस, रूप आणि गंध. आणि हे सर्व सतत मनाला माहिती पुरवत असतात. हे खाऊया, ते बघूया, तिथे जाऊया. म्हणजे काय, हे ज्ञान देत असतात मनाला सतत ज्ञानेंद्रिय. आता मन बुद्धीकडे जोडलं जातं. ज्या वेळेला एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला आकर्षण वाटतं तेव्हा मन बुद्धीकडे जोडलं जातं, आणि तेव्हा बुद्धीद्वारे मनाची आणि इंद्रियांची इच्छा पूर्ण करण्यासाठी या प्राणांच्या द्वारे कृती केली जाते. प्राण भगवंतांच्या द्वाराच गतिशील होतात. म्हणजे अधिष्ठान म्हणजे आपण काय म्हटलं, आपलं शरीर. कर्ता म्हणजे जीवात्मा, करणम म्हणजे भिन्न इंद्रिय, चेष्टा म्हणजे प्राणांची कार्य, आणि शेवटचं कारण म्हणजे जे कृष्ण म्हणाले होते दैव म्हणजे भगवंत किंवा परमात्मा. हे पाच घटक मिळूनच कुठलंही कार्य सिद्ध होतं. आता आपण जाणून घेतलं की प्राणांना गतिशील करणारे भगवंत आहेत, जे मुख्य कारण आहे कार्य सिद्ध होण्याचं. त्यामुळे कोणी व्यक्ती स्वतःलाच कर्ता मानत असेल तर ते अयोग्य आहे. म्हणजे शरीर, इंद्रिय, प्राण कोण चालवत आहे? तर भगवंत चालवत आहे. आता भगवंतच जर का प्रमुख कारण आहेत आपण म्हटलं, तर मग पाप पुण्य या सगळ्याच कर्मफळ आपल्यावरती का बरं? हे सगळं तर भगवंत करतात, मग आपण कर्मफळ का भोगतो हे पण जाणून घेऊया. आता अधिष्ठानम म्हणजे आपलं शरीर म्हटलं आपण. आणि या शरीरासाठी 13व्या अध्यायात आपण काय शब्द शिकलो होतो? तर क्षेत्र. आठवतंय ना? क्षेत्र, क्षेत्रज्ञ, विभाग, हो. योग असंच अध्यायाचं नाव होतं, बरोबर. आता हम्म. या शरीराला जाणणारा कोण होता? क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा होता. आणि आत्म्याची जाणीव आपण म्हटलं होतं त्या क्षेत्रापुरतीच मर्यादित असते, बरोबर ना? म्हणजे शरीरापुरती. त्यामुळे त्या आत्म्याला ज्ञाता किंवा कर्ता असं म्हटलं गेलंय. आता त्या आत्म्याच्या ज्या ज्या इच्छा असतील त्या त्याप्रमाणे तो कार्य करतो.
महत्वाचं काय समजून घेतो आपण, की जीव करता आहे, प्रकृती करता नाहीये. प्रकृती जड आहे. म्हणजे जसं मी आता तुम्हाला म्हणते, की माताजी, हा अनुवाद तुम्ही वाचा आणि त्यानंतर तुम्ही वाचता म्हणजे क्रिया करता. तर तुम्ही जीवात्मा आहात आणि करता पण आहात. पण माझ्या मोबाईलला मी सांगितलं तर तो जड आहे, की हे वाच म्हणून, तर तो वाचू शकत नाही. आता बघा, अजून थोडं खोल जाऊया, की जी शास्त्र आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला विविध निर्देश दिलेले आहेत, कसं वागायचं, कसं काय कार्य करायचं, वेगवेगळी कार्य कशी करावीत यासाठी, हे सर्व जीवासाठी दिलेले आहेत. कारण काय, तो करता आहे. आता जीव करता नसेलच तर मग या शास्त्रांचा उपयोग काय? जर का जड प्रकृती करता असेल तर शास्त्रांचा प्रकृतीला दिलेल्या निर्देशाचा काय उपयोग झाला असता? हे आपण समजून का घेतो? तर हे जाणून घ्यायला की जीव करता आहे. आता आपण जे 4 नियम आपल्याला पाळायला सांगितलेत, मांसाहार करायचा नाही, जुगार इत्यादी अवैध मार्गाने अर्थार्जन करायचं नाही, कुठल्याही प्रकारची नशा करायची नाही आणि अवैध संबंध ठेवायचे नाहीत. हे सर्व निर्देश शास्त्र कोणाला देत आहे? तर जीवात्म्याला देत आहे. आता एकदा जीवाने इच्छा केली की प्रकृती सर्व कार्य करते त्याच्यावरती, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी. म्हणजे मी इच्छा करते की मला आता हा श्लोक समजावून सांगायचा आहे, पण मी कसं बोलते हे मला कळत नाही. माझी जीभ, माझा आवाज, शब्द हे सगळं घडून येतं, पण यामागे इच्छा माझी आहे की मला हा श्लोक समजावून सांगायचा आहे. जसं तुम्ही आज वर्गाला आलात तर ही इच्छा तुम्ही केली, त्यानुसार तुमच्या हाताच्या बोटांनी तुमचा मोबाईल घेतला, त्याच्यावरून ती लिंक तुम्ही दाबून जॉईन केलीत. म्हणजे इच्छा जीवात्म्याची आहे. भगवद्गीता वाचा, श्रीमद भागवतम वाचा, ह्याचं रोज वाचन करा, किंवा श्रवणम कीर्तनम स्मरणम करा. असं शास्त्र आपल्याला जो निर्देश देतो हा आपल्यासाठी दिलेला आहे. आता आपल्या हातांना किंवा कानाला दिलेला हा उपदेश नाहीये, कारण ते जड आहेत. जसं आता आपला मोबाईल आहे, रोज आपल्या बरोबर वर्गात येतो, पण तरी तो जडच आहे. म्हणून हा निर्देश त्यांच्यासाठी नाहीये, हा आपल्यासाठी आहे, जीवात्म्याच्यासाठी आहे. तर हे जीवात्म्यासाठी सर्व शास्त्र निर्देश देतं. त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही की सगळं काही भगवंतच करत आहेत, पाप पुण्य सर्व काही भगवंतच करत आहे, मी काहीच करत नाही असं नाही. आपण म्हटलं की आपली सर्व कर्मे परमात्म्याच्या किंवा भगवंतांच्या इच्छेवर अवलंबून असतात. कारण दैव हे जे 5वं कारण आहे, हे कार्यसिद्धीस जाण्याचं महत्वाचं कारण आहे. आता दैव म्हणजे परमात्मा, जे आपल्या प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहेत. भगवंतांना आपण म्हटलं की सर्व कारणम आहेत ते, म्हणजे सर्व गोष्टींचं परम कारण भगवंत आहेत. तर इथे काय समजून घेतोय आपण, की चांगलं कार्य असेल किंवा वाईट कार्य असेल, दोन्ही कार्य करण्याची शक्ती भगवंत देतात, पण इच्छा करणारा जीव असतो. द्रष्टा आणि सृष्टा हे दोन्ही जीवात्म्याला म्हटलं गेलेलं आहे. दृष्टा का? कारण भोगवस्तू बघून तो इच्छा करतो. आणि सृष्टा का? कारण ते प्राप्त करण्यासाठी त्यावर कृतीही जीवात्माच करतो. आता 3ऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं होतं, एक श्लोक होता तिथे, प्रकृते क्रियमाणानी गुणै कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. म्हणजे तिथे कृष्ण काय म्हणाले होते, की मिथ्या अहंकाराने भ्रमित झालेला आत्मा म्हणतो की मीच करता, पण प्रत्यक्षामध्ये तो एकमेव करता नसतो. तर इथे आपण ते समजून घेतलं, जीव हा एकमेव करता नसतो. कुठलंही कार्यसिद्धीस नेण्यासाठी 5 कारणं असतात. म्हणजे सगळं काही मीच केलं असं तो म्हणू शकत नाही जीव, आणि मी ह्यात काहीच केलं नाही असंही तो म्हणू शकत नाही. आता उदाहरण म्हणजे मी एका रेस्टॉरंटमध्ये जाते आणि मला मसाला डोसा तिथे जाऊन खायचा आहे, जी माझी इच्छा आहे. आता हा मसाला डोसा बनवण्याची क्रिया त्या हॉटेलमध्ये जो कुक असेल त्याने केली. त्याला आज्ञा कोणी दिली? मॅनेजरने दिली, जी त्याने माझ्याकडून माझी इच्छा जाणून घेतली होती आणि त्याप्रमाणे त्या कुकला त्याने आज्ञा दिली. म्हणजे इच्छा माझी आहे, मी केली आहे. म्हणजे डोसा जरी त्या कुकने तयार केला, पण इच्छा माझी असल्याने बिल मात्र मलाच भरायचं असतं. म्हणजे जीव भोग करण्याची इच्छा करतो आणि भगवंत ती पूर्ण करतात, प्रकृतीला आदेश देतात त्या प्रकारे ती क्रिया घडवून आणण्यासाठी. जीव काहीच करत नसेल, सगळं काही भगवंतच करत असतील, तर शास्त्रांच्या द्वारे योग्य प्रकारे कार्य कसं करावं याचा उपदेश जीवाला दिलाच गेला नसता. शास्त्र हे जीवात्म्याला मार्गदर्शन करतो. आता जीव पाप करीत असेल किंवा पुण्य कर्म करत असेल, भगवंत त्याच्या इच्छेच्या आड येत नाहीत, म्हणून त्यांना उपद्रष्टा म्हटलं जातं. साक्षी भावाने ते उपस्थित असतात.
सगळं काही भगवंतच करत असतील आणि जीव जडच असेल, लाकडासारखं त्याचं अस्तित्व असेल असंही नसतं, कारण जीवाला सूक्ष्म स्वातंत्र्य दिलं गेलेलं आहे, त्याचा वापर करून तो इच्छा करतो. आणि मग शास्त्रातील निर्देश हे जीवासाठी जे दिलेले आहेत तेही निरर्थक होतील जर का हे स्वातंत्र्य त्याच्याकडे नसेल तर. तर जीव हा त्याचं शरीर, इंद्रिय आणि प्राण यांचा आधार आहे. म्हणजे जीव हा क्षेत्रज्ञ आहे. आणि जीवाला उपभोग घ्यायची इच्छाच नसेल तर हे क्षेत्र म्हणजे शरीर त्याला प्राप्त होणारच नाही भगवंतांकडून. जसं आता सरकार द्वारा जेल बनवली जाते बघा, तिथे कैदी असतात आणि ते गुन्हे करतात म्हणून ही जेल बनवलेली असते. तसंच भगवंतांनी शरीर आणि विविध इंद्रिय यांचीही व्यवस्था केलेली आहे, ज्याद्वारे जीव जी इच्छा करेल ती तो पूर्ण करेल. आता बघा, सर्व काही भगवंतच करत असतील तर भगवंत सर्व जीवांकडून भक्तीच करवून घेतील, ज्याद्वारे सर्व जीव भगवत धामामध्ये परत येऊ शकतील. पण इथे जीवात्म्याची जशी इच्छा असते तशा प्रकारे तो विविध कार्य करताना दिसतो. भगवंत एकाकडून भक्ती आणि दुसऱ्याकडून काही वेगळं कार्य असं करून घेणार नाहीत. भगवंतांना कसं आहे, सर्वच सम आहेत. तर हे आपल्याला समजलं पाहिजे. भगवंतांनी दिलेलं शरीर आणि इंद्रियांना शक्ती प्रदान केल्यानंतर त्याचा वापर जीव आपल्या इच्छेनुसार करतो. आणि इथे खूप मोठं कार्य हे बुद्धीचं पण आहे बघा. बुद्धी जर जर सबळ नसेल, सबळ म्हणजे काय, कृष्ण भावनेशी जोडलेली नसेल तर तो व्यक्ती भोगाकडे प्रवृत्त होतो. म्हणून इथे शास्त्रांचं महत्व आहे, कारण शास्त्र बुद्धीला योग्य अयोग्य ह्याचं ज्ञान देतात. जे शास्त्र आपण प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून जाणून घेतो. आता हे जाणून जेव्हा आपण शास्त्राच्या अनुसार कार्य करतो म्हणजेच कर्म करतो, त्या कर्माच्या फळांच्या बंधनात आपण अडकत नाही. कर्म करीत असलो तरी मुक्तच असतो. पण जेव्हा शास्त्राच्या नुसार आपण कार्य करीत नाही, आपल्या मनाने आपल्या मर्जीने आपण कार्य करतो, त्याचा परिणाम काय होतो हे आपल्याला 16व्या अध्यायात कृष्णांनी सांगितलं. की हा श्लोक होता बघा, यह शास्त्रविधी मृत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिम अवाप्नोति न सुखम न परामगती. म्हणजे शास्त्रविधींचा त्याग करून स्वैराचार जो करतो त्याला सिद्धी, सुख आणि परमगती प्राप्त होत नाही. शास्त्रांच्या विरुद्ध कार्य करीत आहेत त्यांना शक्तीही भगवंतच देतात. तुला तुझ्या मर्जीप्रमाणे वागायचं आहे ना, मग तसंच कर. भोग मग सुख दुःख, घे एका पाठोपाठ एक शरीर. पण जेव्हा शास्त्राच्या नुसार कार्य केलं जातं तेव्हा मात्र दायित्व भगवंत घेतात. कर्मबंधनातून मुक्त करीत त्या जीवाला भगवत धामामध्ये घेऊन जातात. आता हिरण्यकश्यपूचा आपण बघा, आसुरी प्रवृत्तीसाठी त्याचं उदाहरण नेहमी घेतो. तर हिरण्यकश्यपूचा थरार एवढा होता की त्याने भुवई जरी उंचावली तरी स्वर्गामध्ये इंद्र थरथर कापत असे. पण 5 वर्षाचा प्रल्हाद मात्र हिरण्यकश्यपूच्या पुढे एकदम निर्भय उभा होता. तर जेव्हा हिरण्यकश्यपूने प्रल्हादला विचारलं की शक्ती तुला कोण देतो, तू एवढा निर्भय कसा आहेस, तर प्रल्हादचं उत्तर काय होतं, तोच शक्ती देतो जो तुम्हालाही शक्ती देतोय. बघा केवढं मोठं तत्वज्ञान तेवढ्या बालकाने सांगितलेलं आहे. तर आता बघा, थोडा विचार आपण करूया की शास्त्रामधील निर्देश जे आहेत, जसं की आता हे नियामक तत्वांचं पालन करणं, हे कित्येकांना ना बंधन वाटतं. आणि कुठलेही नियम न पाळता स्वैराचार करणं, मनाला येईल तसं वागणं हे त्यांना खूप सोपं वाटतं. तर विशेषतः आसुरी वृत्तीच्या लोकांना, ज्यांच्यामध्ये रजोगुणाचा आणि तमोगुणाचा प्रभाव अधिक आहे, अशा व्यक्तींमध्ये हे असं दिसतं की त्यांना बंधन नको असतं या नियमांचं. तर त्यामुळे हे नियामक तत्व ते पाळत नाहीत. पण खरं तर ही नियामक तत्व ही बंधन नसून आपल्याला मुक्त करतात त्यांचं पालन केल्याने. आणि स्वैराचार करणारे मात्र तशा प्रकारे वागून आपल्यासाठी येणाऱ्या अनेक जन्मांचं बंधन तयार करीत असतात. पण हे त्यांना समजू शकत नाही, कारण रजोगुणाची आणि तमोगुणाची मात्रा त्यांच्यामध्ये अधिक असते. पण सत्वगुणी माणसाला ज्ञान घेऊन हे समजतं आणि जेव्हा तो या नियमांचं पालन करतो गुरूंच्या मार्गदर्शनाखाली, तेव्हा मात्र तो विशुद्ध सत्वगुणाकडे प्रगती निश्चितपणे करतो. आता एखादं उदाहरण घ्यायचं झालं हेच समजण्यासाठी, म्हणजे मिथ्या अहंकाराचं, तर बघा एक शेतकरी असतो जो आता शेतामध्ये कष्ट करून काही पीक वगैरे उभं करतो. आता तो काय म्हणेल, हे सगळं समोर जे पीक दिसतंय ना, एवढं जे भरलेलं शेत आहे, हे माझ्या कष्टामुळे उभं आहे. बघा हा मिथ्या अहंकार आहे. आता खरं तर बीज आहे किंवा ते पेरण्यासाठी लागणारी माती, पाणी, हवा, सूर्यप्रकाश, तसंच या शेतकऱ्याच्या शरीराची, इंद्रियांची क्षमता ही सगळी कृष्णांनी दिली आहे. जेव्हा हे समजू शकतो तो व्यक्ती,
की माझं कार्य कसं आहे, केवढं क्षुल्लक आहे, मी फक्त ते बीज नेऊन मातीत पुरतो, बाकी सर्व शक्ती कृष्णांचीच आहे, तेव्हा त्याचा अहंकार संपून जातो. आणि हे ज्ञान मनुष्य केवळ सत्वगुणात राहून घेऊ शकतो. रजोगुणाची आणि तमोगुणाची मात्रा असेल तर मनुष्याला हे समजूनच येत नाही. तो स्वतःलाच करता मानतो. तो म्हणतो हे पीक माझ्यामुळे उभं आहे, भगवंतांचा वगैरे ह्याच्यामध्ये काहीच सहभाग नाहीये. त्यामुळे आपल्याला सांगितलं जातं की सकाळी लवकर उठून अध्ययन करा. कारण सकाळच्या वेळेला म्हणतात ना, सत्वगुणाची मात्रा ही जास्त असते. तर थोडक्यात काय आहे की शास्त्राच्या अनुसार निर्देश मानून जो कृष्णांच्या प्रती सेवाभाव आता आपल्यामध्ये जागृत करतो, भक्ती मार्गामध्ये संलग्न होतो, तो प्रगती करतो. आणि शास्त्रातील निर्देश न मानता स्वतःच्या इच्छेने जो कार्य करतो तो पापकर्म करतो आणि पापकर्माची फळं पण भोगतो. तर सगळं काही भगवंतच करीत असतात, तर मग जीवाकडे जे सूक्ष्म स्वातंत्र्य दिलेलं आहे त्याला अर्थच उरला नसता. मग सूक्ष्म स्वातंत्र्याचा उपयोग करूनच जीव जी इच्छा करेल त्यानुसार त्याची पुढची गती होते. हे आपण आता समजून घेतलं पाहिजे. म्हणजे हे 14 ते 16 हे श्लोक जे होते ना, जे काल आपण बघितले शेवटी, ते आपल्याला हेच सांगतात की मनुष्य कर्म जरी करीत राहिला तरी कर्मबंधनातून कसा मुक्त होऊ शकतो. तर तेव्हाच मुक्त होऊ शकतो जेव्हा तो स्वतःला कर्ता मानत नाही आणि कर्मफळ तो भगवंतांना अर्पण करतो. स्वतःला कर्ता मानत नाही कारण काय, की कुठलंही कार्य सिद्धीस जाण्याची 5 कारणं असतात हे आपण समजलं. आणि दैव किंवा भगवंत हे सगळ्यात महत्वाचं कारण असतं हेही जरी समजून घेतलं, तरी जीव त्यातला एक करता आहे, कारण इच्छा त्याची असते. तर त्यामुळे कर्माची फळं ही त्याला भोगावी लागतात. पण ज्या वेळेला शास्त्राच्या अनुसार तो कर्म करतो आणि केलेल्या कर्माची फळं भगवंतांना अर्पण करतो, त्यावेळेला मात्र तो कर्मबंधनातून मुक्त होऊ शकतो. कर्म जरी करीत राहिला तरी तो कर्मबंधनातून मुक्त होऊ शकतो. हे त्यातलं महत्व होतं. बघा आता माताजी, समजलं का काल हो, जिथे आज आपल्याला खूप छान अडचण होती? सांगितलं तुम्ही. हा आज खूप छान म्हणजे समजावून सांगितलं. हा म्हणजे म्हणजे सोप्या कालच्या पेक्षा शब्दामध्ये आज जास्त समजलं. चांगलं कळलं, उदाहरणं पण दिलीत त्याच्यामुळे. हा हा म्हणजे भौतिक जगात राहून कोणी कर्म जरी करत राहिला तरी मुक्त कसं राहू शकतो बंधनात न अडकता, हे आपल्याला समजायला पाहिजे. आणि जे आणि आपल्याला भगवंत स्वातंत्र्य दिलेलं आहे, सूक्ष्म स्वातंत्र्य जरी म्हटलं तरी तरी ते हा कसं वापरायचं हे आपण ठरवायचं आपल्या बुद्धीनी. ठरवायला पाहिजे. बरोबर, म्हणजे भगवंतच सगळं करतात, त्यांच्या इच्छेशिवाय पानही हलत नाहीत. त्यामुळे मी पाप आणि कर्म पुण्याचा काही माझ्या त्याच्यामध्ये भूमिका नाही असं म्हणून आपण जबाबदारी झाडूनही टाकू शकत नाही. हा, आपलीच आणि ते जबाबदारी आहे, कारण स्वातंत्र्य इच्छा जे आपण सूक्ष्म करतो. स्वातंत्र्य आहे ते सगळ्यात महत्वाचं ठरतं. हा, ते महत्वाचं आहे. तर आता हे 14 ते 16 ह्या श्लोकामध्ये आपण हेच महत्वाचं शिकलो की इच्छा आपण करतोय, त्यामुळे भगवंत फक्त ती कशी पूर्ण करायची ह्यासाठी व्यवस्था करतायत. इच्छा आपली असल्यामुळे जबाबदारी पण ही आपलीच राहते. आता आपण हम्म. आज 17व्या श्लोकापासून सुरुवात करूया. पुढचं हरे करूया. कृष्ण. हा. हरे कृष्ण. वाचते मी श्लोक आता. हा, वाचा. हो. यस्य नाहं कृतो भावो बुद्धिर्यस्य न लिप्यते हत्वापि स इमान् लोकान् न हन्ति न निबध्यते. त्याचा अर्थ आहे, जो मिथ्या अहंकाराने प्रेरित नाही, ज्याची बुद्धी बंधनात सापडलेली नाही, तो जगातील मनुष्यांना मारून देखील मारेकरी होत नाही, तसेच तो कर्माने बांधलाही जात नाही. इथे हम्म. म्हणजे आपलं अर्जुनाचं आलं की युद्धात त्याला हे हा, दिलेली होती, ती परमेश्वरांनी दिली होती, युद्ध कर. बरोबर. हा, आता अर्जुनाने युद्धाला नकार दिला होता ना, त्याने कारण पण आधी दिली दिला होता होती. नकार त्यांनी. हो. हा, बरोबर. आणि ते का कारण होतं, कारण तो स्वतःला करता मानत होता. तो हा. काय म्हणत होता की मी युद्ध केलं तर ह्याच्यामध्ये मला अनेकांची हत्या करावी लागेल, पण आणि ते इथे तो सगळं. भगवंतांच्या आदेशचं पालन करणार आहे. हा. त्यामुळे बदललं बघा, आता सगळं त्या चित्रच त्यामुळे आता स्वरूप त्याच्या हातून पलटलं. जरी माणसं गेली तरी तो मारेकरी होत नाहीये इथे. हा, दोष अर्जुनावरती आता येणार नव्हता. जसं आता कोणी हम्म. देशाच्या सीमेवरती सैनिक वरिष्ठांच्या आदेशानुसार शत्रू सैन्यामध्ये गोळ्या झाडतात बघा, मग त्या हो. सैनिकांचा विरुद्ध सेनेमधल्या यांचा सैनिकांचा मृत्यू पण होतो. मग हम्म. त्याचा दोष काही ह्या सैनिकाला देता येत नाहीत, कारण तो हो. वरिष्ठांच्या आदेशाचं पालन करीत असतो, देशाच्या संरक्षणार्थ कार्य करतो. पण आता काहीतरी वैयक्तिक कारणासाठी त्या वैमनस्यातून त्याने कोणावरती गोळ्या मात्र झाडल्या,
तर त्याची हम्म. ही जबाबदारी पूर्ण त्याची असते. तिथे त्याला त्याची क्षमा असते. मिळू शकत नाही, तिथे त्याला शिक्षा पण होते. आता हा एक ना राजा असतो, त्याचं नाव असतं कौशिक. आणि हा कसा हा असतो, खूप मोठं राज्य असतं, त्याची सुव्यवस्था असते अगदी राज्यामध्ये. पण तो काय ठरवतो की मला राज्य सोडून जंगलामध्ये जायचंय, संन्यास घ्यायचाय, मला आध्यात्मिक प्रगती करायची आहे. आता संन्यास घेऊन म्हणजे त्या प्रकारे राज्याचा त्याग करून आता हा जातो तिथे जंगलामध्ये, पण तिथे त्याला शांती मिळत नाही. सारखे वेगवेगळे विचार त्याच्या मनामध्ये यायला लागतात. आणि कुठे एका ठिकाणी शांत बसणं पण त्याला आता अवघड होऊन जातं. मग बसला की लगेच तो उठायचा, परत येरझरा घालायचा, परत बसायचा, एवढी अस्वस्थता त्याच्यामध्ये असते. आणि त्यालाही जाणीव असते ह्या गोष्टीची की आपण इथे जंगलामध्ये एकांतात आलो आहोत कशाला, आता आध्यात्मिक प्रगती करावी, पण आपलं मन मात्र शांत नाही. तर एक दिवस काय होतं, जंगलामध्ये त्या जंगलाच्या वाटेवरून एक संन्यासी जात असतात. आणि हा राजा त्यांना आपल्या कुटीमध्ये येण्यासाठी विनंती करतो. आणि त्याच्या त्या अस्वस्थतेविषयी त्या संन्यासीला विचारतो. आणि राजा म्हणतो की मी संन्यास घेतलाय काही शांती प्राप्त करेन म्हणून, इतरांनाही काही मार्गदर्शन करू शकेन अशी माझी इच्छा होती, पण मला इथे येऊन पण अजिबात शांती मिळत नाहीये, काय कारण असेल. आता हा संन्यासी त्याला विचारतो की मी तुम्हाला ह्यापूर्वी कधी जंगलात बघितलं नाही, कोण आहात तुम्ही, प्रथम तुमची ओळख करून द्या मला. तर त्यावरती तो राजा काय म्हणतो, तुम्ही मला ओळखलं नाहीत, खरंच ओळखलं नाही का, बघा बरं नीट माझ्याकडे, ओळखू शकाल मला. तर त्यावरती तो संन्यासी म्हणतो नाही ओळखलं. तर राजा म्हणतो मी या राज्याचा राजा आहे, कौशिक नाव आहे माझं, आणि गेले कित्येक वर्ष मी राज्य करत होतो. आणि खूप राज्य मी अशी आक्रमण करून अनेक आजूबाजूची राज्य जिंकून घेतली, संपत्ती वाढवली, खूप मोठं सैन्य मी उभारलेलं होतं. आणि किती सैनिक होते त्याच्यामध्ये, घोडे होते, हत्ती होती, अनेक प्रकारची अस्त्र-शस्त्र, असं सगळं वर्णन आता राजा सांगू लागला त्याला. त्याच्या राण्यांबद्दल सांगितलं, मुलांबद्दल सांगितलं, राजमहालातलं सगळं वैभव वर्णन करून सांगितलं. बोलतच राहिला. आणि जेव्हा बोलून थकला तेव्हा त्या संन्याशाने राजाला सांगितलं की तुमचं मन अशांत का आहे याचं कारण मला समजलंय. तुम्ही राज्यपदाचा जरी त्याग केला असलात आणि इथे आला असलात तरी राज्यपदाकडे जी तुमची आसक्ती आहे ना ती तुम्ही सोडू शकला नाहीयेत. तर त्यामुळे शरीराने इथे जंगलात असलात तरी मन मात्र तुमचं तिथेच आहे. तर तुमच्यामध्ये अजूनही अहंकार आहे की मी एवढ्या मोठ्या राज्याचा राजा आहे, एवढी संपत्ती माझ्याकडे आहे, एवढी सेना आहे, याचा अहंकार आहे. तर जोपर्यंत हा अहंकार तुमच्यामध्ये आहे तोपर्यंत तुम्हाला शांती प्राप्त होऊ शकणार नाही. आता बघा, कोणी आसक्ती जरी सोडली, पण आसक्ती सोडल्याचाही त्याला जर का गर्व असेल, हा, तर तोही अयोग्य आहे असं सांगितलंय. म्हणजे मी केवढा मोठा त्याग केला असं मानणं हे पण बंधन आहे. म्हणजे हम्म अहंकार हा फार सूक्ष्म आहे. आसक्ती तर हम्म. सोडायला आपल्याला सांगितलीच आहे, पण त्याचबरोबर त्या गोष्टीची आसक्ती त्याग करण्याबद्दल जेव्हा मोठेपणा मनुष्य घेतो तोही त्यागायला सांगितलेला आहे. म्हणजे म्हणजे अहंकार तिथेही कमी होत नाही. हा, म्हणजे तो किती बघा खोल असा गेलेला आहे आपल्यामध्ये, त्यामुळे खूप हम्म आपल्याला सतर्क राहायला पाहिजे. आणि म्हणूनच अनेक जन्म लागतात असं म्हटलेलं आहे, सोपं नाही या काम हम्म. क्रोध लोभ अहंकारातून मुक्त होणं. जसं आता एखादं बाळ असतं, सर्व आपल्या गरजांच्यासाठी ते आई वडिलांवरती पूर्ण अवलंबून असतं. तर आपणही आध्यात्मिक प्रगतीसाठी गुरुवर त्यामुळे पूर्णपणे आश्रित असतो. त्यांची कृपा जर का नसेल तर आपण कुठली छोटी सेवा पण करू म्हणजे अशी इच्छा पण आपल्याला होणार नाही. आणि त्यामुळे आपल्यामध्ये जर का कुठली चांगली गोष्ट असेल तर त्याचं श्रेय आपल्याला भगवंतांना दिलं पाहिजे. जसं आता कोणी एखादा घोडा आणि कुत्रा हे कसे वेगळे वेगळे गुण असलेले प्राणी आहेत, आणि त्या हम्म. दोघांमध्ये स्पर्धा लागली. तर धावायची स्पर्धा असेल तर अर्थात घोडा जिंकेल, पण भुंकण्याची स्पर्धा असेल तर कुत्रा जिंकेल. पण घोड्याची धावण्याची आणि कुत्र्याची भुंकण्याची क्षमता मात्र भगवंतांनी दिलेली आहे. मग हा. त्याचा गर्व नसला पाहिजे त्याला. म्हणजे कुठलीही हम्म क्वालिटी गुण आपल्याकडे आला असेल तर हे समजलं पाहिजे की ही विशेषतः भगवंतांनी माझ्यात दिलेली आहे, आणि त्याचा उपयोग आपण त्यांच्या सेवेत केला तर आपण बंधनातून मुक्त होऊ शकतो. जेव्हा त्याच गोष्टीचा वापर आपण आपल्या स्वार्थासाठी करतो ते आपल्याला बंधनामध्ये अडकवायला कारणीभूत होतो. हे त्याच्यातलं तथ्य आहे. म्हणजे हे हे सार समजून हम्म. आपल्याला घ्यायचंय. जे पण आपल्याला मिळालेलं आहे भौतिक ऐश्वर, जे शरीराची शक्ती, इंद्रियांची शक्ती किंवा धनसंपत्ती किंवा इतर जे जी काही भौतिक ऐश्वर, याचा वापर भगवंतांच्या सेवेत व्हायला पाहिजे. नाही तर आपण आपल्याला करता मानतो की हे माझं आहे सगळं, त्यामुळे मी माझ्या मर्जीने वापरेन, आणि ते तिथेच बंधन आपलं सुरू होतं. आता 18वा बघूया. हरे अच्छा. कृष्ण. हरे कृष्ण. ह्या गोष्टींच्यामुळे ना
छोट्या छोट्या गोष्टींचा आपल्याला अर्थ जास्ती नीट हा, कळतो. हा बोधच आपल्याला हा समजायचा आहे बघा. बोधच आता आहे. सरळ सरळ श्लोक वाचला ना किंवा अर्थ सांगितला तर तर कदाचित नाही कळत कळत. नाही. पण हा आता या हा दोन्ही गोष्टी तुम्ही सांगितल्यात, कौशिक हा राजाची पण आणि घोडा आणि हा कुत्र्याच्या क्षमतेची पण. पण बरोबर. अर्थ हा, आपल्याला जास्ती चांगला कळतो कळला, की स्पष्टपणे अहंकार कळला. कसा असतो आणि हा भगवंतानी दिलेल्या ह्या क्षमता आहेत. हा हे बरोबर. महत्वाचं. कारण हा जोपर्यंत मिथ्या अहंकार आपल्यामध्ये राहील, आपण जरा पण कृष्णांच्या आसक्ती श्रेष्ठतेचा अनुभव घेणार नाही. हा, आणि ज्या क्षमता या क्षणी संपेल. भगवंतानी दिलेल्या आहेत, हा पण सुज्ञपणा हवा. हा, हा पण शून्यपणा हवा. बरोबर. म्हणजे हे सामर्थ्य जरी माझ्याकडे असलं तरी हे दिलं मात्र भगवंतांनी आहे. सगळं भगवंतांचंच. मला हा फक्त त्यांनी एक मधली लिंक बनवलीये ते इथून तिथे हा पोहोचवण्याचं. हा, हे माझंच नाहीये, माझ्या उपभोगाचं नाहीये, ह्याच्यावरती अधिकार सगळ्यांचाच आहे. हा कारण हे भगवंतांनी दिलेलं दिलेला आहे. आहे. ही वृत्ती यायलाच बघा ना, हे समजण्यासाठीच सत्वगुण यायला पाहिजे ना. हम्म रजोगुणामध्ये आणि तमोगुणामध्ये हा विचार पण येणार नाही. रजोगुणी म्हणेल हे माझंच आहे, हे धरून मी अजून कसं वाढवू शकतो आणि त्याचा हो वापर मी अजून माझ्यासाठी कसा करू शकतो. बरोबर ना. म्हणजे हो हो. एकाचे 10 करायचे, 10चे 100 कसा करेन मी आणि ते 100 माझ्यावर कसे वापरेन किंवा त्या हो 100चा वापर करून इतरांना कसं मी नियंत्रण करू शकेन, हा रजोगुणीचा झाला. आणि आणि माझं वर्चस्व तमोगुण. कसं मी प्रस्थापित करीन. बरोबर. हा, आणि कोणी माझं नाही ऐकलं तर ह्याच 100चा वापर करून मी क्रोध पण करेन आणि त्याच्यावरती अत्याचार पण करेन. हे रजोगुणीचा वापर आहे. आणि म्हणजे रजोगुण तमोगुणी तो काय मिळेल? आसुरीकडे वळणार. हा, म्हणजे तो पतन. गेलाच तमोगुणाकडे. आणि तमोगुणी आहे ते गमावून पण बसेल. तो जुगार हम्म इत्यादी खेळेल, कारण त्याला ते ज्ञानच नाहीये. तो म्हणेल, ज्ञानच विचार नाहीये त्याचा त्याला. असाच असेल की 100 लावूया आपण आणि 1000 कमवूया, पण होणार तर नाही. किंवा हो. तो कर्ज पण देईल आणि ते परत पण मिळणार नाही. असं काहीतरी हम्म विचित्र गोष्ट होऊ कुबुद्धीने शकते. तमोगुणी वागेल. म्हणजे फक्त सत्वगुणीला का महत्व आहे? कारण तिथे ज्ञान घेऊ शकतो मनुष्य, काय योग्य हम्म आहे, काय अयोग्य आहे. आणि योग्यचं ज्ञान घेऊन त्याप्रमाणे आचरण पण करून मग विशुद्ध सत्वगुणाकडे जोडून घेऊ शकतो. असं आहे. पण रजोगुणी आणि तमोगुणीला त्यासाठीच खूप धोका आहे. कारण पटकन पतन होऊ शकतं त्या हम्म. दोघांचंही. हा, आता 18वा वाचू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्ञानम ज्ञेयम परिज्ञाता त्रिविधा कर्म चोदना करणं कर्म कर्तेति त्रिविध कर्म संग्रह. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही तीन कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिये, कर्म आणि कर्ता हे तीन कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता न- कार्य करायला इथे 3 प्रेरक म्हटलेले आहेत. पहिलं म्हणजे हम्म. काय? ज्ञान. मग ज्ञान, दुसरं ज्ञेयम. हा, ज्ञेयम जे म्हणजे काय? जाणून घ्यायचंय, ज्ञानाचं ध्येय. बरोबर. म्हणजे जे म्हणजे जाणून ज्ञानाने घ्यायचे काय आहे ते. जाणायचं? हा, हम्म जे जाणून घ्यायचंय ते. बरोबर. आणि ज्ञाता. ज्ञाता म्हणजे जाणणारा, जसे आपण किंवा जीवात्मा. हा कारण जीवात्माच ज्ञान घेतो. बरोबर. तसंच हम्म कार्याचे 3 घटक कुठले आहेत? पहिलं म्हणजे कर्म, म्हणजे कार्य म्हणूया. दुसरं हम्म करणम. करणम म्हणजे इंद्रिय, ज्यांच्याद्वारे कार्य केलं जातं, कार्य हम्म करण्याचं साधन. आणि हम्म. तिसरा म्हणजे कर्ता, कार्य करता. करणारा. आता हे जे कार्याचे प्रेरक आणि कार्याचे घटक हे भौतिक प्रकृतीच्या अधीन आहेत. आता हम्म कृष्ण पुढील काही श्लोकांमध्ये, आता जे येणारे श्लोक आहे ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या दोन्हीवरती, कार्याच्या प्रेरक आणि कार्याच्या घटकांवरती प्रकृतीच्या 3 गुणांचा कसा प्रभाव पडतो हे सांगणार आहेत. कारण हे हम्म. दोन्ही प्रकृतीच्या गुणांच्या अधीन आहेत. तर हो. त्यामुळे आता 14व्या आणि 17व्या अध्यायामध्ये आपण शिकलो होतो बघा, की कसं हम्म ते 3 गुण वेगवेगळ्या गोष्टींवरती, आपल्या म्हणजे जीवनाच्या अनेक पैलूवरती ते प्रभाव टाकतात. पण ते जे आपण बघितलं हे स्थूल गोष्टी होत्या. आता सूक्ष्म गोष्टींवरती पण या प्रकृतीच्या 3 गुणांचा कसा प्रभाव होतो हे 19व्या 20व्या श्लोकापासून कृष्णाने सुरुवात केली. आता 19वा श्लोक वाचू आपण. सूक्ष्म गुणांचा त्याच्या हा, म्हणजे अधिक खोलवर कसा परिणाम होतो. खोलवरती हा आपण कसा त्याचा परिणाम होतो ते. हा, कारण दोन्ही भौतिकाच्या अधिपत्याखाली आहेत. असं आहे. हा. हं? हरे कृष्ण. ज्ञानम कर्म च कर्ता च त्रिधैव गुणभेदतः प्रोच्यते गुणसंख्याने यथावत् शृणुतान्यपि. प्रकृतीच्या 3 गुणांना अनुसरून ज्ञान, कर्म आणि कर्ता यांचे 3 प्रकार आहेत.
ते प्रकार आता माझ्याकडून ऐक. हम्म. हरे कृष्ण. हा. हरे कृष्ण. आता प्रकृतीच्या तीन गुणांचा प्रभाव ज्ञान, कर्म आणि कर्ता ह्याच्यावर कसं पडतो हे सांगितलंय. आता हे सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हम्म. याबद्दल 14व्या आणि 17व्या अध्यायात आपण काय शिकलोय, की तीन गुणांचा प्रभाव श्रद्धावर कसा पडतो, मनुष्याची श्रद्धा बदलते, त्याप्रमाणे यज्ञ, दान, तप हो, ह्याच्यावरती सगळं पडतो. बदलतं. हा. कर्म हे आपण बदलतं. सगळं कर्म बदलतं, बरोबर. आणि आता हम्म. ह्याच गोष्टींचा प्रभाव अधिक सूक्ष्मपणे पहिलं म्हणजे ज्ञानावर कसा पडेल, सात्विक ज्ञान, रजोगुणी ज्ञान, तामसिक ज्ञान, हा कसा फरक पडेल. मग मनुष्याचं हम्म. त्याप्रमाणे कर्म बदलेल, मग तो कर्ता पण बदलेल, त्याचा निश्चय बदलेल, हो. सुख बदलेल आणि स्वभावही बदलेल. आता अजून सूक्ष्म कडे कसा ह्याचा प्रभाव पडतो ते आता 20व्या श्लोकापासून आपण जाणूया. आता ज्ञानावरती प्रभाव आपल्याला तीन गुणांचा इथून सुरुवात करायचा आहे. आता 20वा श्लोक वाचा बरं माताजी. हम्म. हरे कृष्ण. सर्वभूतेषु येनैकं भावमव्ययमीक्षते अविभक्तं विभक्तेषु तज्ज्ञानं विद्धि सात्विकम्. हरे कृष्ण. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. हरे हम्म. कृष्ण. हरे म्हणजे कृष्ण. आता त्यांनी या श्लोक समजलेलं आहे की परमेश्वर सगळीकडे समदृष्टीने बघतो, हे त्याला कळलेलं आहे. हा, म्हणजे समतेची दृष्टी केवळ हम्म. सत्वगुणामध्ये येते. हम्म. सत्वगुणाला येते. हा, रजोगुण भेद करतो, बरोबर. आणि हम्म. तमोगुणाला काहीच समजत नाही, अज्ञानाचा अंधकार. हा. आता हम्म. समत्वाची दृष्टी आपण म्हटलं सत्वगुणी करतो म्हणजे काय, तर तो देवता, पशु पक्षी, वृक्षवेली आणि मनुष्य सर्वांच्या ठिकाणी स्थित जे एक तत्व आहे, आत्म्याचं तत्व, त्याला बघू हम्म. शकतो. आणि ज्ञानी असतो सत्वगुणी, त्यामुळे त्याला हेही माहिती असतं की पूर्व कर्मांच्या प्रमाणे हे देह प्राप्त झालेले आहेत. पण हो. असले शारीरिक भेद जरी असला तरी भगवंतांचा अंश जो आत्मा आहे तो मात्र सगळ्यांमध्ये आहे. म्हणजे बाह्य शारीरिक भेद न मानता आत्मतत्वाला किंवा चेतनेला पाहू शकणं हे सात्विक ज्ञान आहे. हम्म. आणि हेच म्हणजे आपण 5व्या प्राण्यामध्ये अध्यायातला. जीव आहे. हा. आणि हा भगवंतांचाच अंश आहे, फक्त शारीरिक भेद वेगळा आहे, हा, हम्म. आउटर फॉर्म वेगळा आहे, पण हो. भगवंत आहेतच. म्हणजे अगदी काय म्हणतात, तो नालीतला किडा जरी असेल किंवा डुकरासारखा घाण खाणाराही प्राणी असेल, पासून ब्रह्मदेवापर्यंत सगळ्यांमध्ये भगवंतांचा अंश आहे. मनुष्यांमध्येही यांचा भगवंतांचा अंश आहे. म्हणजे बाह्य शारीरिक भेद हा महत्वाचा नाही. आणि हेच आपण 5व्या अध्यायात ज्ञान घेतलं होतं. 18वा श्लोक होता, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी हो. शुनीचैव श्वपाकेच पंडितः समदर्शिना. म्हणजे जो ज्ञानी असतो त्याच्यासाठी हे बाह्य शारीरिक भेद निरर्थक असतात. तो सगळ्यांना समदृष्टीने बघतो, गाय असेल, कुत्रा असेल, हत्ती असेल, हम्म. ब्राह्मण असेल किंवा चांडाळ असेल. म्हणजे सर्वांच्या ठिकाणी स्थित आत्म्याला तो बघतो. म्हणजे देह हम्म. नश्वर जरी असला तरी सर्व देहांना चालवणारी प्राणशक्ती जी आत्मा आहे तो भगवंतांपासून आलेला आहे, हे ज्ञान तो जाणतो. आता हे झालं सात्विक ज्ञान. आता आपण 21व्या श्लोका. समदर्शिन असा पण एक शब्द आहे ना एका श्लोकात, हो, समदर्शिन. हाच आहे. हाच हा, आहे 5व्या हाच आहे, अध्यायातला त्यातच आहे. 18व्या श्लोकातच आहे. हा. ज्ञानिनः तत्वदर्शिनः मध्ये समदर्शिनः हा पण बहुतेक त्याच्यातच असेल श्लोक, त्याच हो. श्लोकामध्ये आहे. पण कुठेतरी मला आठवलं एकदम आता, हो, समदर्शिन हो, असा शब्द आहे. हो, बरोबर. कारण कसं आहे हम्म. बघा, भगवंत ही समहा सर्वेषु भूतेषु आहेत, बरोबर ना. हा. जसा जसा व्यक्ती शुद्ध होत जाणार भगवंतांचेच गुण त्याच्यामध्ये येणार. हम्म. त्यामुळे तोही समदर्शी हाच बनत जाणार. जो हम्म. भगवंतांचा गुण आहे ते सगळ्यांकडे ते इक्वलच असतात, ते हम्म. कोणामध्येही पक्षपात किंवा भेदभाव करत नाहीत, तोच गुण हम्म. त्याच्यामध्येही येतो. आता 21वा रजोगुणी. आता रजोगुणी 21. कसा भेद करतो तो समजूया. हा. हरे कृष्ण. पृथक्त्वेन तु यज्ञानं नानाभावान् पृथग् विधान् वेत्ति सर्वेषु भूतेषु तज्ज्ञानं विद्धि राजसम्. ज्या ज्ञानामुळे एखादा मनुष्य विभिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारचा जीव पाहतो, ते ज्ञान राजस होय असे जाण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात रजोगुणी ज्ञानाबद्दल सांगितलंय. रजोगुणी व्यक्ती कसा, मी शरीरच आहे असं मानतो, ठामपणे हम्म. म्हणतो की मी शरीरच आहे, आणि हो. इतरांकडे शरीर या दृष्टीनेच बघतो.
तर त्यामुळे बघण्याची कशी वृत्ती असेल, भोग वृत्ती असेल. शरीर म्हणजे इंद्रिय तृप्ती, हे समीकरण आहे, एकमेकांशी रिलेटेड आहे. तर हं, शरीरामध्ये स्थित आत्मा आहे, शरीराचा नाश झाला तरी आत्म्याचा नाश होत नाही, हे तो समजू शकत नाही. शरीराच्या नाशाबरोबर सगळं काही संपतं असं त्याचं म्हणणं असतं. आणि हं, विभिन्न शरीरात भिन्न प्रकारचा जीव त्यामुळे पाहतो. मग जसे जसे जीव भिन्न, हा माझा मित्र, तो माझा शत्रू, हा मला आवडतो, तो मला आवडत नाही, असा भेद तो करतो. काही जीवांवर प्रेम करतो, काहींकडे तो द्वेष करतो. कारण सर्वांमध्ये स्थित असलेला जो आत्मा, भगवंतांचा अंश आहे आत्मा, त्याला तो समजू शकत नाही. त्यामुळे त्याच्याकडे समत्वाची बुद्धी नसते, भेद करण्याची त्याची वृत्ती येते. हा, हं. आता 22वा बघूया, ज्याच्यामध्ये तमोगुणी ज्ञान कसं आहे हे आपल्याला कळेल. हरे कृष्ण. यत्तु कृत्स्नवदेकस्मिन् अकार्ये सक्तमहैतुकम् अतत्त्वार्थवदल्पैच तत्तामसमुदाहृतम्. आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही, व जे अतिशय अल्प असते त्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता तमोगुणीला आत्मा म्हणजे काय हे ज्ञानच नसतं, माहितीच हा, नसतं. मुळातच तमोगुण त्यांना हे म्हणजे ज्ञान नसतं. अज्ञानाचा अंधकार अज्ञान. म्हणजे तम. हम्म. तम म्हणजे अंधकारच ना. हो. तर हे पशुतुल्य मर्यादित जीवन त्यांचं असतं. त्यामुळे शरीराच्या पुरती इंद्रिय तृप्ती करण्यापर्यंतच त्यांचं ज्ञान असतं म्हणूया. म्हणजे मला बरं वाटतंय ना, समाधान मिळतंय ना, तेवढंच ते कार्य करतात. आहार, निद्रा, भय, मैथून यामध्येच त्यांचं जीवन अडकतं. शरीर म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय हे जाणून घेण्याची त्यांना आवश्यकताच वाटत नाही. पशुवत जीवन जगण्यामध्ये तमोगुणी असतो. आणि आत्मा किंवा त्याने काय त्याचा परिणाम आहे हे काही माहितीच नसल्यामुळे अशी कुकर्मामध्ये ही लोक, कुकर्म किंवा विकर्म ज्याला आपण म्हणतो, शास्त्रानुसार अयोग्य कर्म किंवा एखाद्याची हत्या करणं, प्राण्यांची हत्या करणं, यामध्ये हे गुंतलेले असतात. कारण त्यांना हे ज्ञानच नसतं की हा जीव पण भगवंतांचा अंश आहे. आणि त्यामुळे हम्म. मग ते अधोगतीलाच ते जातात पुढे. आता 23वा जाणूया. 23व्यामध्ये आता आपण पहिलं हे तीन ज्ञानाचं बघितलं, ज्ञानाचा परिणाम कसा होतो तीन हा, गुणांमुळे. आता तीन गुणांचा परिणाम कर्मावरती कसा होतो हे 23व्या श्लोकापासून आपल्याला सांगितलंय. म्हणजे हं? 20, 21, 22 हे ज्ञानाचे झाले. हे ज्ञानाचे झाले. आणि हम्म. 23, 24, 25 हे आता तीन गुणांचा प्रभाव कर्मावर कसं होतो हे हा, आपल्याला सांगितलंय. हं? कर्माचे 3 प्रकार होतील म्हणजे आता. हा. हरे कृष्ण. नियतं संगरहितं अराग द्वेषतः कृतं अफल प्रेप्सुना कर्म यत्तत् सात्विकमुच्यते. जे कर्म नेमलेले आहे व आसक्तीशिवाय केले जाते, जे रागद्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छे विना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. हम्म. आता सात्विक हरे. कर्म म्हणजे शास्त्राच्या अनुसार केलेलं कर्म, शास्त्रातले जे वर्णाश्रमाचं. हा, म्हणजे जसा गुण शास्त्रांप्रमाणे. असेल हम्म. शास्त्राप्रमाणे, बरोबर. म्हणजे हो. ब्राह्मणाचं एक कर्म वेगळं आहे, त्यानंतर हम्म. वैश्याला दिलेलं कर्म वेगळं, क्षत्रियाचं कर्म वेगळं. त्याप्रमाणे तो कर्म करतो. आणि ही नियत कर्म कशी करतो, तर कर्तव्य समजून करतो, रागद्वेषाची भावना न ठेवता करतो. काय मला करावं हम्म. लागतंय, काय कटकट आहे असं नाही, प्रसन्नतेने उत्साहाने करतो. आणि त्यातून त्याचा लाभ असण्याचा त्याचा काही हे नसतं. म्हणजे कर्तव्य करायचं व्यवस्थित हे त्याला माहिती असतं, त्यामुळे तो करतो. सकाळी उठून जप करणं, स्नान करणं, म्हणजे सर्व कार्य उत्साहाने करतो. आणि शास्त्राला मुख्य म्हणजे तो मानतो आणि त्यानुसारच कार्य करतो, आणि तीही नियमितपणे करतो, कारण त्याची आणि ते श्रद्धा असते तिथे. कृष्णांना अर्पण करतो, तेही तेवढंच हा, आहे. बरोबर, ती म्हणजे कृष्णांना अर्पण कृष्ण, करतो. त्या कृष्ण बरोबर. भावने बघ करतो ती कार्य. हा, म्हणजे आणि हे मुळात का होतं, कारण त्याची श्रद्धा निगडीत आहे तिथे श्रद्धा. शास्त्रावरती. हा, हम्म. म्हणून ते हे पाळतो, हे सगळे नियम तो. आता हम्म. रजोगुणी काय करतो हे आपल्याला 24व्या श्लोकामध्ये कळेल. हरे कृष्ण. यत्तु कामेप्सुना कर्म साहंकारेण वा पुनः क्रियते बहुलायासं तद्राजसमुदाहृतम्. परंतु फलाशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मिथ्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते, ते रजोगुणी कर्म होय. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता रजोगुणी व्यक्तीच्या कार्यामध्ये शास्त्र पालनाची अनियमितता असते. हं? कारण काय, तो स्वतःला शरीर मानतो, त्यामुळे शरीराच्या साठी महत्व असलेली इंद्रिय तृप्तीला तो जास्त प्राधान्य देत असतो. त्यामुळे इंद्रिय तृप्तीचं कुठलंही कार्य असेल तिथे तो तत्परतेने करतो. पण कुठलं शास्त्र पालन करण्याचं त्याला कार्य सांगितलं तर तो तेवढ्या तत्परतेने किंवा नियमितपणे करू शकत नाही. रजोगुणी हम्म. व्यक्तीला सकाळी उठून जप करायला, मंगल आरतीमध्ये ये असं सांगितलं तर तो काही दिवस येईल, पण नंतर तो सोडून देईल. कारण इंद्रिय तृप्तीची त्याची इच्छा प्रबळ असते आणि त्याकडे तो अधिक आकर्षित असतो. आणि काय आपण म्हटलं, रजोगुणाचा मध्ये हा प्रमुख त्याच्यामध्ये असतं बघा, की महत्प्रयासाने तो कार्य करतो. कारण त्याला इंद्रिय तृप्तीसाठी पैसे लागतात, ते कमवण्यासाठी तो खूप कष्ट करतो. कारण त्याची कामना खूप असतात, असंख्य कामना असतात, त्यामुळे त्याची ओढ तिकडे जास्त असते. फल शास्त्राच्या फलाच्या अनुस हम्म. फल हा फला मिळवण्याकडे. बरोबर. आणि त्यामुळे शास्त्र पालन करण्याकडे तो थोडीशी दुर्लक्ष करतो. हम्म. हाच रजोगुणी झाला. आता तमोगुणी बघूया काय करतो 25व्या ते त्यांनी श्लोकामध्ये. काम इप्सुना म्हटलात, त्याच्यात त्यांनी दिलंय ते, हा की बरोबर, फलाची इच्छा कामना. करणारा मनुष्य. बरोबर, कामना आणि मिळणारा लाभ हम्म. ह्याच्यामध्येच रजोगुणीचं आयुष्य अडकलेलं हम्म. असतं. हं? आता 25वा बघू. 25व्यामध्ये तमोगुणी कसा आता कर्म करतो हे समजेल हम्म. आपल्याला. येतात. हरे कृष्ण. अनुबंधम क्षयम हिंसाम अनपेक्ष च पौरुषम मोहादारभ्यते कर्म यत्तत् तामसमुच्यते. हरे कृष्ण. जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशांची अवहेलना करून व भावी बंधनाची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केले जाते, त्या कर्माला तामसिक कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता मोहाने केले जाते, कारण काय, भ्रमित असतो. मोह म्हणजे काय, भ्रमित अवस्था. भ्रमित का असतो? कारण त्याला अज्ञान असतं. क्लॅरिटीच हम्म. नसते. जशी जी सत्वगुणामध्ये स्पष्टता असते, काय योग्य हम्म. काय अयोग्य याची, तमोगुणीला ती नसते. तर त्यामुळे दुसऱ्याला कष्ट होतील अशी कार्य तो करतो. शास्त्राच्या विरुद्ध कार्य करतो, त्याचा स्वतःलाही त्याला त्रास असतो. पुढे त्याचा परिणाम चुकीचा होणार असतो, पण हम्म. त्याला काही ते सुधरतच नसतं, कारण माहितीच नाही काय. आता शास्त्रांनी जी कार्य करू नयेत म्हणून सांगितली तीही तो करताना आढळतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीची हत्या, प्राण्यांची हत्या, परजीवांना क्लेश देणं, ही सर्व प्रकारची कार्य तो करतो, कारण तो पूर्णतः भ्रमित असतो आणि असा स्वैराचार करत असतो. आणि मग आपण तो 16व्या अध्यायामध्ये आसुरी गुणांच्या किंवा तमोगुणाच्या लोकांच्या प्रभावाचं अंतिम काय गती होते, हे नरक गतीला हम्म. जातात, अधोगतीला जातात. हा परिणामही कृष्णांनी सांगितलाय. तर अशा प्रकारे शरीराहून श्रेष्ठ अशा आत्म्याचं जे ज्ञान आहे ना, ते केवळ सत्वगुणात आहे. तर्क हम्म. किंवा आपल्या मनोकल्पनेनुसार सिद्धांत ठरवणारं ज्ञान रजोगुणामध्ये आहे. रजोगुणी बघा आपला कन्व्हिनियन्स बघत हम्म. असतो. आणि स्वतःहूनच ठरवतो, हो हे चालतं, हे नाही केलेलं नाही चालत, सगळं चालतं, हम्म. असं त्याचं एक असतं. आणि स्वतःच केवळ ठरवतो. स्वतःच ठरवतो, कारण त्याचा इंद्रिय तृप्ती तिथे साध्य होण्याचा हेतू महत्वाचा असतो. मग शास्त्र काही हम्म. म्हणो, तो म्हणेल ठीक आहे, शास्त्र म्हणताय ना, पहिलं मी ते माझं काम संपवतो आणि मग हे करायला येतो, असं त्याचं असतं. हम्म. आणि तमोगुणी म्हणजे केवळ शारीरिक सुख, आहार निद्रा भय मैथून, ह्याच्यामध्ये कसं आम्हाला सुख मिळेल या विचाराचं ज्ञान केवळ तमोगुणामध्ये असतं. खायचं प्यायचं झोपायचं म्हणजे तमोगुण. याहून वरती, तमोगुणाहून वरती रजोगुण आहे, जो इंद्रिय तृप्ती करून वेळ मिळाला ऍट कन्व्हिनियन्स तर त्याच्यामध्ये तो शास्त्राचं पालन करेल, पण तेही आपल्या तर्काने किंवा मनोकल्पनेप्रमाणे त्याचं ज्ञान असतं. केवळ सत्वगुणी ज्ञान हे शास्त्राला धरून असतं. हे आता आपण हम्म. इथपर्यंत समजलो. आता 3 प्रकारच्या रजोगुणी आहे ते कर्म त्यांची इच्छा पूर्ण करण्याकरता कष्ट पण करतात, तसे हो तमोगुणी हो, कष्ट पण नाही घेणार त्याच्याकरता. कष्टही नाही घेत. ते म्हणजे काय, सहज मिळालं ना, म्हणजे असेल हरी सहज तर देईल मिळालं मिळालं. खाटल्यावर. हम्म. हा असा, म्हणजे फार कष्टबिष्ट करणार नाही. कोणी आणून दिलं तर घेतील. पण आता हम्म. बघा, खरं तर आपण हा गुण बघितलाय ना, भक्त जे असतात, अत्यंत प्रगत भक्त जे असतात, माधवेंद्र पुरी सारखे, हा हम्म. त्यांच्यामध्येही हा गुण असतो. ते भिक्षा मागायला जात नाही. हा, त्यांचा हम्म. एवढा म्हणजे इतकी समर्पण असतं, शरीराच्या स्तरावरती नसतात, त्यामुळे हे समर्पण असतं आणि कृष्ण अशा भक्तांची काळजी घेतात. पण हा त्याच्या विरुद्ध गुण आहे. पण तो दिसताना तसाच दिसतोय बघा, काहीच कष्ट करणार नाही तो, कुठेच आपल्या अन्न पाण्याची पण व्यवस्था मग त्याला करण्यासाठी म्हणजे भूक वगैरे लागणं किंवा इतर काही गोष्टींची आवश्यकता असते ते, हा. आता का ते जे भगवंत भक्त पुरी करतात? असतात ना, ते पुरी भगवंत पुरी. करतातच ना, हा तेच म्हटलं, पुरी भगवंत पुरी करतातच. करतात.
जीवनावश्यक गोष्टींची ते देतात. आपण माधवेंद्र पुरींची कथा बघितली होती बघा. ते पूर्ण थकून शेवटी तिथे यमुनेच्या काठी जप करत बसले होते आणि त्या बालक तो गोपाल आला आणि त्याने तो तांब्या ठेवून गेला दुधाचा आणि त्यांना सांगितलं की माझ्या आईने हे दूध दिलंय. वृंदावनमध्ये हो, कोणी साधू आला तर माझी आई मला सांगते त्यांना नेऊन पोचव त्यांना म्हणून. नेऊन दे. हा आणि मग भक्त पुरी स्वप्नात करतात आला तो त्या बालक. इच्छा. हम्म. हा म्हणजे हा स्तर एक आहे की जिथे भगवंतच त्यांची इच्छा पूर्ण करतात, पुऱ्या बरोबर करतात. ना, कारण ते हम्म. आतून समर्पण आहे त्यांचं, त्यांना ते शरीराच्या स्तरावर नाही. आणि हा व्यक्ती एवढा शरीराच्या अधीन आहे की ह्याला काहीही मिळालं तरी तो खाऊ शकतो पण त्यासाठी तो कष्ट करणार नाही, म्हणजे मग पूर्ण विदेही म्हणतात तेच असे का? विदेही म्हणतात हा ते विदेही, विदेही शरीरापासून वेगळं, जसं म्हणजे जनक अमरेंद्र महाराजांना स्वामी ते विदेही विदेही. म्हणायचे. हा अमरेंद्र स्वामी ते विदेही. अमरेंद्र स्वामी म्हणजे कोण आहेत हे आणि मला नाही आता माहिती कोण. आणि आता तुम्ही सांगितलं त्या माधवेंद्र स्वामी, सॉरी, माधवेंद्र, हा हा माधवेंद्र, ते बरोबर, विदेही. माधवेंद्र पुरी हे. हो हा, बरोबर, जनक राजा, जनक हा, राजांचं उदाहरण भगवद्गीतेमध्ये पण आहे. त्यांना हो, विदेह असंच म्हणत असत, विदेह हो. नगरी. म्हणूनच हा मला तो शब्द जनकाची आठवला. मिथिला, बरोबर, हो, शारीरिक स्तरापासून वरती म्हणजे हा, विदेही. हा. हम्म. आणि हे सर्वसामान्य नाही, म्हणजे हे खूपच प्रगत अवस्था आहे ही भक्ताची. शारीरिक स्तरापासून म्हणजे आत्मसाक्षात्काराचीच अवस्था त्याने प्राप्त केलेली आहे आणि सगळं कर्म जे करतो आहे ते भगवंतांना समर्पित आहे. त्यामुळे भौतिक जगात जरी असला तरी तो शुद्धच भक्त आहे, हे आपल्याला समजायला पाहिजे. अत्यंत प्रगत अवस्था आहे. आणि त्याच्या विरुद्ध अवस्था ही तमोगुणीची आहे. म्हणजे हम्म, अगदी नीच ह्याला आहे की इथून आता त्याचं पतन प्राण्याच्याच शरीरात होणार आहे असं आहे. हम्म, आणि त्या भक्ताची अवस्था कशी आहे की इथून आता मृत्यूच्या नंतर सरळ तो गोलोकात प्रवेश करणार आहे, एवढी हा. प्रगत अवस्था आहे. हा म्हणजे दोन टोकं आहेत ही वेगळी. दोन टोक, हो. हा आता करता, आता 23वा. कर्तावरती कसा 26. 23वा, 24वा. नाही 26 माताजी, 25 आपण आत्ता केला ना. आता आपण तमोगुणी बघितल्या अज्ञान. बरोबर. हा हा. हम्म. मुक्त संगो न संवादी धृत्युत्साहसमन्वितः सिद्ध सिद्ध्योर्निर्विकार करता सात्विक उच्यते. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयशामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक करता असे म्हटले जाते. हम्म. मिथ्या अहंकार रहित आहे सत्वगुणी करता. तर त्यामुळे कसा आहे, दृढ संकल्प ठेवणारा आहे, यश अपयशामध्ये सम राहू शकणारा आहे. आणि मिथ्या अहंकार नसल्यानेच कुठल्याही भौतिक लाभाची त्याला इच्छा नसते. आणि दृढ संकल्प आहे म्हणजे काय की मी रोज एवढा जप करेनच, रोज भगवद्गीतेच्या वर्गाला मी येईनच किंवा वाचेनच, हे सगळं तो उत्साहाने करतो. सकाळी लवकर उठून मंगल आरतीला येईल किंवा जप करेल आणि निरंतरता, नियमितता त्याच्या कार्यामध्ये असते. आता हे कार्य एखादं त्याने हाती घेतलं, कुठलं सेवा कार्य, त्या कार्यामध्ये सफलता मिळेल की नाही म्हणून तो काळजी करत नाही. त्याची स्वतःची भोगण्याची इच्छा नसते, त्यामुळे त्याला ही काळजी वाटत नाही. यश मिळालं तरी कृष्णांची कृपा, अपयश मिळालं तर तशी कृष्णांची इच्छा, असं तो विचार करतो. पण तरीही हम्म, कार्य पूर्ण होईपर्यंत तो उत्साहाने करतो. ते कार्य करीत असताना येणाऱ्या अडचणींवरती मात करतो आणि पूर्ण म्हणजे मनपूर्वक ते कार्य करत असतो. आणि कर्मफळाची अपेक्षा न ठेवता कार्य पार पाडण्याचा आपला उत्तम प्रयत्न तो करतो. आता आपण ना दुसऱ्या अध्यायामध्ये याबद्दल परत शिकले होतो. म्हणजे आता कृष्ण म्हणतात ना, परत परत तेच ज्ञान आता 18व्या अध्यायामध्ये आठवण करून देत आहेत. तर असाच हम्म. एक श्लोक आपण 38व्या दुसऱ्या अध्यायात शिकलो होतो, ज्याच्यामध्ये कृष्ण म्हणाले होते, सुख दुःख समे कृत्वा सुख लाभ दुःख लाभौ जया समभाव जयो. जया जयो. हा म्हणजे हो, काय की तिथे मान अपमान, सुख दुःख, जय पराजय, लाभ, सर्व हा. परिस्थितीमध्ये माझं स्मरण ठेव अर्जुना. हे हम्म, मनामध्ये ठेवून तू कृष्ण भावनेशी संलग्न राहा. म्हणजे उदाहरणार्थ बघा आता काही थंड प्रदेशामध्ये, जसं आता लंडन म्हणूया, जिथे जरा एक्स्ट्रीम क्लायमेट असतं, मग बर्फही पडत असेल, पाऊसही पडत असेल, तरी भक्त कसा असेल, हरिनाम संकीर्तन ते करतातच. पुस्तक वितरणाच्या सेवेमध्ये जर का ते जोडलेले असतील तर ते करतात.
भगवद्गीता जर का वाचन करायचं असेल तर ते मंदिरात येऊन करतात, म्हणजे योग्य ते गरम कपडे घालतील, रेनकोट घालतील, म्हणजे ती पण त्यांचा योग्य ती कार्यक्रम काळजी सुरू घेतील, राहतो. पण ते कार्य करत राहतील. हा, तिथून मागे म्हणजे हटणार नाही. खूप थंडी सर्वसामान्य आहे काय म्हणून म्हणेल, घरातच बसून नाही राहणार. हा बरोबर, म्हणजे मी कामावर जात नाही असं, खूप उन्हाळा आहे, खूप थंडी पडली, सर्वसामान्य मनुष्य असं करेल. मग सेवा कशी होईल? ऊन पाऊस थंडी हे ऋतुचक्र तर सुरूच राहणार आहे, त्याने विचलित न होता असा भक्त आपलं कार्य सुरू ठेवतो, तो सात्विक करताय. हा, त्यामुळे हम्म. तो भक्त असतो. अपयश जरी येणार असेल ना, तर म्हणजे कार्यात अडचण आली तरी पूर्ण शक्तीनिशी आपला पूर्ण प्रयत्न करतो तो. आता इथे जटायूचं उदाहरण पण आपण घेऊ शकतो बघा. आता रावणाबरोबर त्याने युद्ध करून रावणाला थांबवण्याचा आटोकाट प्रयत्न केला होता. खरं तर हा रावण केवढा शक्तिशाली होता, पण ह्या मागे हटला नाही जटायू. आपले पंख, आपली नख, चोच वापरून त्याने रावणाची म्हणजे खूप जी मोठा काही त्याची संघर्ष केला शक्ती होती ती त्याच्याकडे. वापरत राहिला तो. वापरली, बरोबर. आणि प्रथम काय, रावणाने तलवारीने त्याचा एक पंख छाटला होता, पण तरी त्याने प्रतिहल्ला केला. मग दुसरा जेव्हा पंख छाटला गेला तेव्हा मात्र तो घायाळ होऊन जमिनीवरती पडला. पण आता तोपर्यंत तो भौतिक दृष्ट्या पायाच्या कोणी विचार नखाने करा, त्याला हैराण करत होता. हा, पण म्हणजे उडता येत सोडलं होतं नाही त्याला. त्याने. हम्म. बरोबर, जे शक्य आहे ते त्याने प्रयत्न केले. पण आता कोणी भौतिक दृष्ट्या ह्या घटनेकडे बघितलं तर विचार काय करेल, की काय गरज होती एवढ्या शक्तिशाली रावणाबरोबर लढायची, एवढं आपले पंख पण याने छाटून घेतले आणि प्राण पण गमवावे लागले त्याला. म्हणजे भौतिक दृष्ट्या त्याची हार झाली. पण आता बघा, प्रभू रामचंद्र जेव्हा तिथे आले आणि त्यांनी बघितलं की माता सीतेसाठी जटायूने रावणाशी युद्ध केलं आणि आपले प्राण त्याग पण केले, तेव्हा त्याच्या सेवेची नोंद घेऊन त्याला वैकुंठ लोकात त्यांनी प्रवेश दिला. म्हणजे सत्वगुणी करता कर्मफळाची अपेक्षा ठेवत नाही, दृढ संकल्प होऊन प्राणपणाला लावून सेवा करतो. म्हणजे कृष्ण भावनेमध्ये केलेला प्रयत्न महत्वाचा असतो बघा. आपलं कार्य अपूर्ण जरी राहिलं, त्याच्यात यश जरी मिळालं नाही, तरी आपला उत्साह आणि उत्तम प्रयत्न ह्याची नोंद कृष्ण घेतात, कारण ते आपल्या हृदयामध्ये स्थित आहेत. उपद्रष्टा म्हटलं जातं ना, साक्षी भावाने आपला प्रयत्न ते सगळे बघत असतात. तर हे म्हणजे खूप इथे त्यांनी महत्वाचं आहे. आपल्याला यश मिळेल का काय ह्याची पर्वा केली नाही, हा, की आपला केली जीव नाही. जातो याची पर्वा केली नाही. बरोबर. हा, आपल्याला कार्य नेमून दिलेलं आहे ना, हे माझं कार्य आहे, हे मला केलं पाहिजे आणि ह्याच्यासाठी उत्साहाने मला पूर्ण शक्तीनिशी ते कार्य समोर आलेलं आहे, ते मला केलं पाहिजे, हे त्याने लक्षात ठेवलं. मी आता हम्म. जटायू बघा तमोगुणात असेल, आता हा तर सत्वगुणात होता म्हणून त्याने आपली कर्तव्य बजावलं. पण आता तो तमोगुणात असेल तर तो विचार काय करेल, की माझा आराम, माझं खाणं, माझी झोप सोडून मी कशाला रावणाशी युद्ध करू? त्यापेक्षा मी जे करतोय ना, आहार निद्रा, ते मला जास्त आनंददायी आहे. ते माझी रजोगुणात जर का कॅपॅसिटी जटायू कमी असेल, आहे हे जाणून मग मुद्दामून तो आगीत म्हणजे फुफाट्यात पडणार हा, नाही, तो आगीत पडणार नाही. पडणारच नाही. बरोबर. रजोगुणात असेल जटायू तर काय विचार करेल, मला रावणाशी युद्ध करून काय मिळणार आहे? कुठलं मोठं पद प्राप्त होणार आहे का? माझं नाव सगळीकडे होणार आहे का? मला काही मिळणार नसेल तर मी युद्ध का करू रावणाशी? हम्म. पण जेव्हा तो सत्वगुणात असेल तेव्हाच तो विचार करेल की रावणाशी युद्ध करून प्रभू रामचंद्रांची सेवा करण्याची मला संधी प्राप्त झालेली आहे. जरी रावण बलशाली असला तरी मी माझा उत्तम प्रयत्न करेन, माझ्या पूर्ण शक्तीनिशी लढेन, माता सीतेला वाचवण्याचा प्रयत्न करेन. आता समजून काय घेऊया, की इथे या विचारामध्ये कुठेही त्याने स्वतःचा लाभ बघितलेला नाही, की मला काही पद मिळेल का, प्रसिद्धी मिळेल का, हा विचार हम्म. नसून प्रभू रामचंद्रांची सेवा माझ्या हातून घडेल हा विचार आहे. म्हणजेच भगवंतांच्या कार्यात, त्यांच्या योजनेमध्ये आपल्या शक्तीनिशी भाग घेणं म्हणजे निमित्त बनणं. निमित्त मात्र भवसव्यसाची, हेच कृष्णाने हम्म. सांगितलं होतं अर्जुनाला. तर असा व्यक्तीच भगवंतांकडून कृपा प्राप्त करू शकतो, कारण तो भगवंतांना श्रेष्ठ मानतो, त्यांचं कार्य श्रेष्ठ मानतो आणि हम्म. अशा कार्यात आपला अल्प असा सहभाग आपण कसा देऊ शकतो ह्याचा तो प्रयत्न करतो. त्याला सुकृती म्हटली जाते आणि ही सुकृतीच कृष्ण भावनेमध्ये आपली प्रगती घडवत असते. त्यामुळे अशी संधी जी आपल्याला सेवेची येते ना, ती कधी आपण सोडू नये, हे सांगितलेलं असतं बघा आपल्याला. म्हणजे हम्म. कसंही असेल, अडचण असेल, आपण काहीतरी करावं, छोटस आपला उत्तम प्रयत्न त्याच्यामध्ये करण्याचा प्रयत्न करावा. माझ्याच्याने जमणारच नाही म्हणून पूर्ण संधी हातातून सोडून न देता जे आपल्याला शक्य आहे ते करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि ह्याचा परिणाम शाश्वत राहतो. परत दुसऱ्या अध्यायातला 40वा श्लोक, नेहाभिक्रमण नाशोस्ती प्रत्यवायो विद्यते स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. म्हणजे ही जी सुकृती आपण एकत्र करत जातो हीच कृष्ण भावनेमध्ये आपली प्रगती घडवून आणते, कारण ही हम्म. भक्तीमध्ये सेवा कार्य केलेलं असतं, ज्याचा परिणाम शाश्वत असतो. पुढच्या जन्मामध्ये ही सुकृती आपल्या बरोबर येते. म्हणजे जशी म्हणतो ना, बँकेची ठेव
असते ती कशी वाढत जाते ना, त्याच्यात हम्म. ऍड करत जातो बघा बचत पुढील खात्यामध्ये, जन्मात ती ते तशी आपल्या बरोबर येतं. ते पुढील जन्मात आपल्यावर येतं. बरोबर. बाकी इतर भौतिक गोष्टी आपण कितीही केल्या, कितीही आपण पार्ट्या केल्या, कितीही काही केलं, तो लाभ हा इथेच संपणार आहे. तो क्षणिक आनंद मिळेल पण जीवनाच्या पलीकडे आपण घेऊन जाऊ शकणार नाही. त्यामुळे केवळ भक्तीमध्ये केलेल्या सेवा कार्यातून जी सुकृती प्राप्त होईल ते आपल्याला बचत खातं आहे आपलं, आणि तेच वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे जर का आपली इच्छा असेल भगवत आपल्याला धामात त्याच्यामुळे जायची तर. चांगला जन्मात आपल्याला म्हणजे चांगला जन्म मिळू शकेल. मिळू शकेल. चांगली बरोबर. पण योनी परत वरची योनी मिळू शकेल. हा बरोबर. मनुष्य जन्म तर मिळेल आणि चांगल्या ठिकाणी मिळेल जिथून भक्तीचं कार्य पुढे राहील. पण पुढे इथे सुरू परत राहील. आपण महत्वाच्या ह्याच्यात जो आपल्याला अधोरेखित केला पाहिजे, जर जीवाची इच्छा असेल तर. हा. हो. जीवाची जर इच्छा जीवाची भौतिकात इच्छा असेल रमण्याची तर. असेल तर त्याने इथे बघू नये, पण ज्याला भगवत धामात प्रगती करायची आहे त्याच्यासाठी हे सांगितलेलं आहे. हा, त्यांनी तो भगवंतांची वाणी सुकृतीचा ही चान्स सोडू त्याच्यासाठीच आहे. नये. हा. सुकृती सोडू नये. करण्याचा चान्स सोडू नये. बरोबर. आता हा 27 बघूया आपण. रजोगुणी करता कसा असतो हे सांगितलंय. हम्म. हरे कृष्ण. रागी कर्मफल प्रेप्सुर लुब्धो हिंसात्मको शुचिः हर्ष शोकान्वित कर्ता राजस परिकीर्तितः. जो करता कर्म आणि कर्मफलांप्रती आसक्त चलित होणारा असतो त्याला रजोगुणी करता म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता रजोगुणी करता कसा आहे, त्याच्या अनेक इच्छा आहेत आणि त्याला लाभ प्राप्तीची लालसा आहे, त्याच्यात ईर्ष्या पण आहे, अपवित्रता पण आहे आणि अपयशामुळे प्रभावित होतो तो. आता हम्म. रजोगुणी करता हा कर्मावरती आणि कर्मफळावरती अत्यंत आसक्त असतो. त्यामुळे मोठं घर, मोठी गाडी, सुंदर पत्नी, भौतिक सुखसोयी असलेलं आपलं हम्म. जीवन हे अजून अधिक कसं चांगलं बनवता येईल ह्याचा विचार तो सतत करत असतो. हम्म. मनासारखं कर्मफळ मिळालं त्याला तर तो सुखी होतो, अपयश आलं तर दुःखी पण खूप होतो. आणि धनसंपत्तीचा लोभ असल्याने अशा लोकांना ते धन कुठल्या मार्गाने आलंय ह्याला ते महत्व देत नाही. आपण मगाशी समजून घेतलं ना की हो. शास्त्राच्या अनुसार तो कार्य करत नाही दरवेळेला. हम्म. आपल्या मनोकल्पनेप्रमाणे मला धनाची आसक्ती आहे, मला धन मिळतंय ना मग ते घ्या, मग येणं तिथे तो केल्या शास्त्र प्रकाराने मध्ये मला येत नाही. मिळवायचंय. बरोबर. शास्त्राला अनुसरून आहे का नाही हा विचार नाही तो करणार. हा हम्म. रजोगुणीचा प्रमुख आहे आणि म्हणून तोही बंधनात अडकतोय. मिळतंय ना धन मग घ्या आणि साठवा. स्वतःची इंद्रिय तृप्ती करण्याचा साठी पण तो चुकीचा मार्ग अवलंबू शकतो, म्हणून पापकर्म देखील करू शकतो, म्हणून अपवित्र असतो असं म्हटलेलं आहे. आणि हम्म. इतरांचा उत्कर्ष त्याला सहन होत नाही, त्यांचा तो द्वेष करतो. म्हणजे कोणी त्याच्या एवढा जर का श्रीमंत होऊ लागला, धनसंपत्ती मिळवली तर त्या दुसऱ्या हा, व्यक्तीलाही तो इतरांचा मत्सर करतो. मत्सर करतो आणि त्याला कसं संपवून टाकेन, माझ्याजवळ मी यायला देणार नाही, हेही त्याचं एक हे असतं ईर्ष्या हम्म. भावनामध्ये. तर स्वतःची धनसंपत्ती मात्र अविनाशी आहे असं त्याला वाटत असतं. जे काही मी प्राप्त केलंय ते सदैव माझ्या बरोबरच राहणार आणि ह्याचा वापर करून मी अजून कमावणार, अशी त्याची एक, म्हणजे माझ्या एवढा कोणी धनाढ्य नाही आणि कोणी धनाढ्य आला माझ्या समोर तर त्याचा मी विनाश करून टाकेन, एवढ्या त्याची लेव्हल असते अगदी. आता या रजोगुणी कर्त्याकडे धनाढ्य आहे म्हणून कोणी मदत मागितली, पण तो काय हा. करेल, तो सढळ हाताने दानही करत नाही. मग तो विचार काय करतो की मी दिलं हे दान तर मला ह्याचा काय लाभ मिळेल, कुठे मला प्रसिद्धी मिळेल का, की हा हम्म. माणसाकडून मी दुसरं काही काम करून घेईल माझा का, काय असा त्याचे फायदा. विचार असतात. माझा काय माझा काय फायदा आहे. फायदा. बरोबर. आणि जर का काही लाभ नसेल तर तो त्या ठिकाणी ते काम सोडून देतो, ते दान वगैरे तो देत नाही. शास्त्रात आपल्याला सांगितलंय दान दिलं पाहिजे ते तो काही मानत नाही. यश मिळणार असेल कामामध्ये, सगळी चर्चा माझी करणार असतील तर तो तिथे जाईल. अपयश येणार असेल हे त्याला दिसत असेल तर ते तो काम हातातच घेणार नाही. तसंच या दोन्ही गोष्टींनी तो प्रभावित पण खूप होतो. म्हणजे यश मिळालं तर त्याला खूप आनंद असतो, म्हणजे दिसूनच येतं आपल्याला की ह्या माणसाचा मूड एकदम आनंदात आहे. आणि हम्म. दुःख होतं तेही खूप मोठ्या प्रमाणावर होतं, निराशा त्याची खूप मोठ्या प्रमाणावर येते. तर श्रीला हम्म. प्रभुपादांचं इथे उदाहरण आपण घेऊ शकतो हे समजून घ्यायला. बघा, अमेरिकेला ते गेले कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करायला, पण हा. सुरुवातीला वर्षभर
वर्षभर त्यांना अजिबात यश मिळालं नाही. प्रयत्न ते खूप करत होते पण यश मिळत नव्हतं. म्हणून त्यांनी सोडून दिलं की आता मला काही यश मिळत नाही आणि भारतात परत आले. असं त्यांनी केलं नाही, पण ते प्रयत्न करीत राहिले. 1 वर्षानंतर मात्र स्वरूप बदललं म्हणतात. तसं अनेक लोक जोडली गेली, कृष्ण भावनेचा स्वीकार त्यांनी केला, भक्त बनले, संकीर्तन करू लागले. म्हणजे काही वेळेला धैर्य ठेवावं लागतं, पटकन यश मिळत नाही. पेशन्स. हा, पेशन्स, पेशन्स. बरोबर. आणि धैर्य ठेवणं ही कृष्ण भावनेची विशेषता आहे. कारण काय, कृष्ण पटकन कोणावर कृपा करत नाही. जसं म्हणतो ना, पटकन कृपा करतात, भोले शंकर आहेत, मागितलं तर हा. देतात. इतरही देवदेवता पटकन कृपा करतात, पण कृष्ण कधीही कोणावर पटकन कृपा करत नाहीत. थोडी परीक्षा घेतात. कठीण प्रसंगातही हा भक्त माझ्याशी जोडून राहतो का हे बघतात. कारण कृष्ण भक्ती किंवा कृष्ण प्रेम ही कुठली हलकी गोष्ट नाहीये की कोणालाही ती सहज प्राप्त होईल. म्हणजे म्हणतो ना आपण, हिऱ्या समान झळाळी यायला भक्त कसा असतो, हिऱ्या समान झळाळी असते, त्याच्यासाठी ते धैर्य ठेवावं लागतं. जो पैलू पाडले जातात ना हिऱ्याला, मग हळूहळू तो चकाकू लागतो. तसंच अग्नी कृष्ण पाहून भक्ताला, चुलातून निघावं लागतं. हा, म्हणजे एक तपस्येतून जावं लागतं. तसंच कृष्ण भक्ताला शुद्ध बनवतात आणि मग आपल्या जवळ आणतात. म्हणजे कोणी अत्यंत कुशल असा जोहरी बघा, तो हिऱ्याला पैलू पाडण्याचं काम करतो, तसंच हम्म. भक्ताला भगवंत शुद्ध करून सर्वश्रेष्ठ आहेत म्हणजे ते, त्यामुळे गुरुच्या माध्यमातून त्याला मार्गदर्शन करत करत त्याच्यावरती कृपा प्राप्त करून देतात. आणि अशी ती शेवटी कृपा भगवंतांचीच आहे म्हटल्यावरती अमूल्य असते. मग जसं आपण ते दागिन्यांचं स्त्रियांना असतं ना, की काय म्हणजे सोन्याच्या अंगठीतच हिरा बघा शोभून दिसतो, असंच हम्म. म्हटलं जातं. म्हणजे भक्त कसा हो. शुद्ध होत जातो, त्यावेळेला त्या गुणवत्तेचा जेव्हा तो होतो, तेव्हा भगवंत मग त्याला आपली प्रेमभक्ती प्रदान करतात आणि मग भगवत हम्म. धामामध्ये घेऊन जातात. त्यामुळे धैर्य हे जे आहे ना, हे सात्विकतेचा गुण आहे किंवा विशुद्ध सत्व गुणाचाच गुण आहे. हा हा ह्या रजोगुणीमध्ये नसतो. रजोगुणीमध्ये पटकन रिझल्ट पाहिजे. मी आता असं केलं, 10 रुपये इथे दिले, दुसऱ्या बाजूने मला 100 मिळाले पाहिजेत, हे त्याचा विशेष गुण आहे रजोगुणी कर्त्याचा. की हम्म. जसं आता काही रोप लावतो बघा आपण, असं आंब्याचं झाड असेल तरी ते वृक्ष व्हायला आणि त्याची फळ द्यायला आपल्याला बराच काळ थांबावा लागतो. किंवा काही एक प्रकारचा बांबूची झाडं असतात, ते बीज लावल्यानंतर 3-4 वर्ष त्या बांबूमध्ये विशेष रोपाची वाढच होत नाही. तर काय होतं, हो. पाणी देत राहावं लागतं त्यावेळेला. आणि एक 4-5 वर्ष निघून गेली ना की त्याची वाढ होऊ लागते. बघता बघता म्हणजे एका वर्षभरात तो 15-20 फुटाची उंची गाठतो. पण हम्म. सुरुवातीचा जो 3 ते 4 वर्षाचा काळ आहे, तेव्हा पाणी जेव्हा दिलं जातं त्याची मुळं वाढत असतात जमिनीवरती खोलवर, म्हणजे भक्कम पाया तयार होत असतो. आणि मग हम्म. ते वरती वाढू लागतं आणि उंची गाठतं. तसंच आता यश अपयशामध्ये स्थिर राहायला यायला पाहिजे. म्हणजे जसं प्रभू रामचंद्रांचं उदाहरण पण आपण घेऊ शकतो बघा. त्यांना आदल्या दिवशी काय सांगितलं गेलं की उद्या तुमचा राज्याभिषेक आहे, आणि राज्याभिषेक दुसऱ्या होणार दिवशी आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सांगितलं आता तुम्हाला वनवासात जावं वनवासात लागतंय. जायचंय. बरोबर, दोन टोकं आहेत ह्या एकदम गोष्टीची. टोप होती. हा, पण त्यांच्यावर फरक पडला नाही. वडिलांची जशी इच्छा त्याच्यात त्यांनी सुख मानलं. वडिलांची इच्छा होती म्हणून राज्याचा कारभार स्वीकारायला तयार झाले होते, आणि वडिलांची इच्छा म्हणून वनवासातही जायला ते तयार झाले. पण रजोगुणी जो कर्ता असतो तो मात्र स्वतःची इच्छा ठेवतो, सकाम इच्छा, लाभ लक्षात घेऊनच तो कार्य करतो. आई वडिलांना बरं वाटेल, वरिष्ठांना बरं वाटेल, भगवंतांना संतुष्टी मिळेल हा विचार तो करत नाही. स्वतःच्या लाभासाठी, स्वतःच्या आनंदासाठी तो हे करतो. स्वार्थी एक विचार असतो, म्हणजे व्हॉट इज इन फॉर मी, माझा लाभ काय आहे, ही रजोगुणी प्रवृत्ती आहे. केवळ स्वतःचा लाभ, स्वतःचा आनंद बघायचा हा हम्म. रजोगुणी कर्त्याचा विशेष गुण झाला. हम्म. आता तमोगुणी कर्ता कसा असतो हे आता 28व्या श्लोकामध्ये बघूया. 28वा. हा. हरे कृष्ण. अयुक्त प्राकृत स्तब्ध शठो नैष्कृतिको लसः विषादी दीर्घसूत्री च कर्ता तामस उच्यते. जो कर्ता नेहमी शास्त्राविरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव खिन्न आणि काम करताना चालढकल करणारा असतो, त्याला तमोगुणी कर्ता असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे खूप त्याचे गुणधर्म सांगितलेच आहेत. हट्टी हम्म. असतो, वरिष्ठांच्या आदेशाच्या विरुद्ध असतो, आळशी असतो, उदास राहतो, कामामध्ये चालढकल करतो, सफलता मिळावी म्हणून दुसऱ्याला धोका द्यायलाही तयार होतो, इतरांचा अपमान करतो, हा झाला हम्म. तमोगुणी करता. दुर्योधन आहे, रावणाचं उदाहरण आहे, सर्वांनी समजवलं. हम्म.
म्हणजे स्वतःच्या मनाप्रमाणेच वागले. आता मंदोदरी, विभीषण यांनी रावणाला किती समजावलं होतं, पण त्याने ऐकलं नाही. तर तम हम्म. म्हणजे हा अंधकार, अज्ञानाचा अंधकार, हा. यातच ते जखडलेले असतात. आणि कोणी म्हटलं तसं आध्यात्मिक गुरूंचं म्हणजे तो कोणी आध्यात्मिक गुरुच त्यांना अ, बाहेर करू शकतो, अन्यथा त्यांच्यावरती काहीही परिणाम होत नाही. हं? हम्म. आता 29वा बघूया आपण. 29. हा. बुद्धैर्भेदं धृतेश्चैव गुणतस्त्रिविधं शृणु प्रोच्यमानमशेषेण पृथक्त्वेन धनंजय. हे धनंजया, प्रकृतीच्या 3 गुणांनुसार होणारे बुद्धी आणि निश्चय यांचे निरनिराळ्या प्रकारचे भेद आता मी तुला तपशीलवार सांगतो, ते ऐक. हं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ज्ञानावर कसा पडतो, कर्त्यावर कसा आणि कर्मावर कसा, हे बघितलं. आता बुद्धीवरती आणि निश्चयावरती कसा फरक पडतो, 3 गुणांचा हम्म. प्रभाव, ते आता सांगितलेलं आहे. आता हम्म. 3 प्रकारचा कर्ता आणि त्यांची बुद्धी आणि धृती म्हणजे निश्चय, याबद्दल पुढच्या म्हणजे 30व्या श्लोकापासून आपल्याला सांगतात की आता सत्वगुणी बुद्धी कशी असते, हे 30व्या श्लोकामध्ये आपल्याला सांगितलंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रवृत्तिं च निवृत्तिं च कार्याकार्ये भयाभये बंधं मोक्षं च या वेत्ती बुद्धी सा पार्थ सात्विकी. हे पार्थ, ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि अकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो, ती सात्विक बुद्धी होय. आता हरे कृष्ण. सत्वगुणी बुद्धी, हरे कृष्ण. सत्वगुणी बुद्धी कशी असते, योग्य अयोग्य ह्याचा विचार करते, कुठली कर्म करावी कुठली टाळावी त्याचा सारासार विचार करणारी बुद्धी म्हणजे सात्विक बुद्धी. आणि हम्म. सात्विक बुद्धीच्या व्यक्तीने शास्त्राचं ज्ञान घेतलेलं असतं, त्यामुळे त्याला ही स्पष्टता असते काय करायचं काय करायचं नाही, हे त्याच्या ठिकाणी अगदी क्लिअर कट क्लॅरिटी असते त्याला. त्यामुळे हम्म. अहितकारी कार्य तो करत नाही. आता हम्म. भगवद्गीतेचा वर्ग असेल आणि त्याच वेळेला त्याला कोणी सिनेमाला बोलवलं, तर तो जराही विचलित न होता ठामपणे निग्रहाने सांगू शकतो की माझा आता क्लास आहे, मी काही येणार नाही. म्हणजे योग्य अयोग्यचा भेद स्पष्ट असल्याने त्याचा कुठला गोंधळ उडत नाही. शास्त्राच्या आधारावरती तो नेहमी निर्णय घेत असतो. आपण म्हटलं ना, सत्वगुण म्हणजे कसा हो. ज्ञानाशी जोडलेला आहे. तर आणि त्यामुळे त्यात शास्त्राप्रमाणे नियतकर्म करणारा. हा, कर्तव्य समजून त्याची श्रद्धा आहे शास्त्रांवरती, त्यामुळे त्याला हम्म. कुठेही गोंधळ नसतो. मला काय करायचंय ह्या वेळेला हे तो बरोबर व्यवस्थितपणे ठरवू शकतो. आणि मुख्य म्हणजे विचलित होत नाही, जे ठरवलेल्या गोष्टी आहेत तिथून तो विचलित होत नाही. रजोगुण्यामध्येही विचलितपणा दिसून येतो. त्याने काही ठरवलेलं असेल पण त्याच वेळेला नेमकं त्याला काहीतरी इंद्रिय तृप्तीचं किंवा पैसा अधिक कमवण्याची संधी आली, तर तो हे सोडून जाईल भगवद्गीतेचा वर्ग. तो म्हणेल दुसरं मोठं महत्वाचं काम मला आलेलं आहे, ते करतो मी. हा रजोगुणीमध्ये फरक येतो. आता आपण 31वा जाणूया, रजोगुणी बुद्धी कशी असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यया धर्मम अधर्मम च कार्यं चाकार्यमेव च अयथावत् प्रजानाति बुद्धिः सा पार्थ राजसी. हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि अकार्य यामधील भेद जाणू शकत नाही, ती राजसिक बुद्धी होय. हरे हम्म. कृष्ण. आ- हरे कृष्ण. आता सात्विक बुद्धी आपण म्हटलं योग्य अयोग्य मध्ये भेद करू शकते, पण हम्म. रजोगुणी बुद्धी हा भेद करू शकत नाही. करू शकत आता नाही. एखादा, हा, कारण गोंधळच असतो, म्हणजे हम्म. गोंधळ नसतो त्याला, इंद्रिय तृप्ती ही त्याचं प्राधान्य हा, असतं. प्राधान्य काम वेगळं असतं. कामना. हा, बरोबर. आता एखादा जर विचार करा की एखादा स्थूल व्यक्ती आहे आणि त्याला वजन वाढल्यामुळे अशा बऱ्याच समस्या होत आहेत, आणि वजन कमी कसं करावं या संबंधी सल्ला घ्यायला तर तो डॉक्टरांकडे जातो. तर डॉक्टर त्याला काय सांगतील की तू हलकं भोजन घे, जरा फळांचं प्रमाण वाढव, तेलकट जास्त खाऊ नकोस, किंवा थोडस चाल, व्यायाम इत्यादी कर, कधी उपवास पण कर. आणि म्हणजे आता हा व्यक्ती बघा, आपण काय म्हटलं, ज्याला योग्य अयोग्य नेमकं हे त्याची बुद्धी रजोगुणीची जाणू शकत नाही. मग त्यामुळे आता त्याने उपवास करायचं ठरवलं, तर तो उपवासाचे पदार्थ खाईल, पण ते एवढे खाईल की त्याचं पोट दुखू लागतं. म्हणजे रजोगुणामध्ये उचित प्रमाण पण माणसाला समजत नाही.
म्हणजे काय हितकारक आहे, काय हानिकारक आहे, हे समजत नाही. जिभेला स्वाद मिळतोय ना, त्याप्रमाणे तो पोटभर असा खातो. आणि रजोगुणी व्यक्तीमध्ये क्रोध पण असतो. आहारामध्ये तशाच गोष्टी, तिखट, मसालेदार, तेलकट असं अन्न खाण्याची त्याला आवड पण असते, त्यामुळे तो क्रोध वाढतो. आणि मुख्य म्हणजे त्याचं इंद्रिय तृप्तीकडे प्राधान्य असल्यामुळे जिभेचा स्वादकडे त्याचं जास्त लक्ष असतो. ते शरीराला माझ्या आवश्यक आहे का नाही, शास्त्रीय शास्त्रानुसार ते काय संतुलित आहे की नाही तो आहार, हे हम्म. बघत नाही. तो जिभेच्या आहारावर इंद्रिय तृप्तीकडे तो विशेष आकर्षिला जातो. आता हम्म. 32वा मध्ये तमोगुणी बुद्धी कशी असते हे आपल्याला हम्म. कळेल. हरे कृष्ण. अधर्मम धर्ममितिहा मन्यते तम बुद्धिस्सा पार्थ तामसी. भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला अधर्म व अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता तमोगुणी बुद्धी म्हणजे सात्विक बुद्धीच्या अगदी विरुद्ध, अयोग्याला योग्य समजणारी. जसे आता हो. हे व्यसनाधीन असतात बघा, बरेच वेळेला हम्म. तमोगुणी व्यक्ती. धूम्रपान केल्याने दुष्परिणाम होतो हे न समजता कोणाला तरी सिगरेट ओढताना पाहतील आणि त्या व्यक्तीला ते करून ते म्हणजे ती कृती करून खूप बरं वाटतंय असा समज हम्म. करून घेतील आणि स्वतः ते व्यसन जोडून घेतील. आता सिगरेट, दारू हे व्यसन असं असतं की ते घेतल्यानंतर काही काळ बघा त्याचा परिणाम म्हणजे चांगलं असं वाटतं त्या लोकांना, असं सुरुवातीला ते चांगलं म्हणतात. वाटतं. हा. हा. पण हम्म. थोडं म्हणजे तो एक काळ निघून गेला तर होता त्या स्तरापेक्षा अधिक खालच्या स्तराला जाऊन तो अधिक दुःखी होतो आणि ते विसरण्यासाठी परत एकदा मग सिगरेट, दारू घेण्याची त्याची इच्छा होते. अशा प्रकारे ते व्यसन वाढतं. आणि दिवसातून अनेकदा हे कार्य ते करतात. त्यांना म्हणजे ती तलफच येते सिगरेट ओढण्याची, दारू घेण्याची, म्हणजे मूर्खपणाची कार्य ते करत असतात हे तमोगुणी. तर श्रीला हम्म. प्रभुपाद एक उदाहरण देतात त्याच्यासाठी, की वाळवंटामध्ये उंट असतात बघा. आणि हो. वाळवंटामध्ये इतर झाडं नसतात. म्हणजे तिकडे कशी कॅक्टस किंवा सक्युलंट्स नावाची झाडं असतात आणि त्यांचे पानं पण नसतात त्यांना. त्यांची पानांचं रूपांतर असे काट्यांमध्ये झालेलं असतं. कॅक्टस वरती वगैरे तुम्ही बघाल तर ते काटे असतात, त्यांना स्पाइन्स असं म्हणतात. हो. आता हा उंट काय करतो, हे कॅक्टस खातो, चावून चावून खातो. तर त्यावेळेला हे जे कॅक्टस वरचे स्पाइन्स असतात ते त्याच्या हिरड्याला किंवा जबड्याला ते काटे लागून तिथे जखम होते आणि त्यातून ते बारीक बारीक रक्त पण येतं. आणि हे रक्त त्या घासाबरोबर त्या ह्याच्यामध्ये मिसळलं जातं, सगळ्या त्याच्या त्या घासामध्ये. आता हम्म. उंट मात्र हे आवडीने खातो. आता स्वतःच रक्त त्या कॅक्टस बरोबर तो खातोय, पण त्याचा त्याला स्वाद पण येतोय. आणि तीच हे समजू शकत नाहीये तो बघा, हा हा तमोगुणाची हा, प्राधान्य ते आहे आपलं इथे. रक्त खाल्लं हा. जातंय. हा. तर जसं एखादा सिगरेट ओढणारा कोणी तमोगुणी असेल, स्वतःच्या शरीराला त्रास लंग्सची होतो खराबी आहे, होते हे कळत नाही. हे समजत नाही. हे तमोगुणाचा अगदी टिपिकल गुणधर्म आहे हा. म्हणजे स्वतःच्या विरुद्ध, शरीराच्या विरुद्धच तो कार्य करत असतो. म्हणजे अशा प्रकारे त्याची बुद्धी अशी भ्रष्टच झालेली असते. तर आता बुद्धीबद्दल आपल्याला हे 3 श्लोक बघितल्यानंतर आता धृती, धृती म्हणजे दृढ निश्चयाबद्दल किंवा निश्चयाबद्दल हे आता हम्म. 33व्या श्लोकामध्ये सांगितलंय आपल्याला. 33, 34 आणि 35. हा. हम्म. हरे कृष्ण. धृती म्हणजे आता तुम्ही काय सांगितलं नक्की? निश्चय नाही काय? धृती म्हणजे निश्चय. हा. धृती म्हणजे निश्चय. निश्चय. हा. म्हणजे आता तो सत्वगुणी असेल तर तो दृढ निश्चयी असेल, बरोबर ना? हा. हा. पण रजोगुणी असेल तर त्याचा निश्चय तेवढा घट्ट नसेल, त्याचं म्हणजे हम्म. दुसरीकडे त्याचं आकर्षण आहे त्यामुळे. हा. हरे कृष्ण. धृत्य यया धारयते मन प्राणेन्द्रिय क्रियाः योगेन व्यभिचारिण्या धृती सा पार्थ सात्विकी. हे पार्थ, जो निश्चय अचल आहे, जो योगाभ्यासाद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संयमाला आता खूप महत्व आहे इथे.
हा. आणि कसं आहे म्हणजे डिटर्मिनेशन ज्याला म्हणतात ना, एकदम हम्म फर्म निर्धार असतो त्याचा, मी करणार म्हणजे करणार, हा सात्विक निश्चय झाला. तर मनुष्य त्यामुळे आपल्या मनाला, इंद्रियांना संयमित करू शकतो. आणि असा दृढ निश्चय अढळ असतो, कधी तुटत नाही. जसं आता रोज जप करेन किंवा नियमित नियामक तत्व जी भक्तीची सांगितली आहे ती पाळेन, भगवद्गीता श्रीमद भागवतम मी वाचेन, असा एक अतूट निश्चय असतो त्याची, आणि एवढी दृढता त्याच्या निश्चयामध्ये असते. आणि साधना करण्या म्हणजे जी गुरूंनी सांगितलेली साधना आहे तो, त्यामुळे तो अगदी अडिगपणे करत असतो आणि निश्चितपणे मग तो साधक प्रगतीही करतो, हम्म कारण तो खूप दृढ असतो आपल्या निश्चयामध्ये, आपल्या निश्चयाच्या आड तो कशाला यायला देत नाही. तर असा हम्म दृढ संकल्प अवघड पण असतो बघा. काही काळ भक्ती केल्यानंतर काही वेळा मनुष्य परत भौतिकाकडे ओढला जातो, कारण आपण म्हणतो ना मायाशक्ती खूप प्रभावी आहे भौतिकामध्ये, आणि तीही आपली परीक्षाच घेत असते. तर ज्या वेळेला मग असे व्यक्ती भक्तीमधून परत भौतिकामध्ये ओढले जातात, तेव्हा सोशल मीडिया, मित्रमंडळी, नातेवाईक यांच्याबरोबर मग तो वेळ घालवू लागतो. जप करणं, भगवद्गीता श्रीमद भागवतम वाचन वगैरे ह्याच्यापासून तो दूर होत जातो. आणि मग हम्म एक एक भौतिकामध्ये पैसे कमावणं किंवा ते जे बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात ह्याच्यासाठी तो प्रयास करू लागतो. पण जो सात्विक दृढ निश्चय असतो, जसा आता श्रीला प्रभुपादांचा होता, जेव्हा अमेरिकेला बोटीतून गेले तेव्हा त्यांना तब्येतही त्यांची म्हणजे खराब झाली, पण त्यांचा निर्णय मात्र दृढ राहिला, ते डगमगले नाहीत. अमेरिकेला पोचून पण गुरूंच्या आदेशाचं पालन त्यांनी केलं, कृष्ण भावनेचा प्रचार प्रसाराचं कार्य केलं. निश्चयाच्या आड त्यांची तब्येतही त्यांनी येऊ दिली नाही. म्हणजे हा सत्वगुणी निर्धार झाला. आणि मग असा व्यक्ती बघा लवकर झोपतो, पहाटे लवकर उठतो, स्नान करतो, जप करतो, मंगल आरती करतो. आणि असा सत्वगुणी निश्चय ज्याचा आहे, मग त्याचं वय जरी झालेलं असेल तरी त्याची एक ती शिस्त त्याने लावून घेतली, एक वळण आहे त्याच्या आयुष्याला. तो कधीही ते चुकत नाही, नित्य नियमाने तो तो कन्सिस्टन्सी आहे. आणि जेव्हा अशी कमिटमेंट असते तेव्हा त्याची प्रगती पण होताना दिसते. जसं बघा रोज थोडा थोडा व्यायाम करीत राहिल्याने कालांतराने त्याचा लाभ आपल्याला समजतो. म्हणजे छोटे कन्सिस्टंट नित्य नियमाने केलेले जे प्रयत्न असतात त्याचा कालांतराने हम्म मोठा परिणाम पण दिसून येतो. तसंच आपण आता भागवतम वाचतो ना, ते जशा भगवद्गीता आपण करतो वाचायला सुरुवात करतो त्याला आधी प्रार्थना म्हणतो. तर भागवतम हम्म पण जेव्हा वाचतो तेव्हा भागवतम मधलाच एक श्लोक आपण प्रार्थनेमध्ये म्हटला जातो, हम्म नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती हा उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. तर त्याच्यामध्ये नित्यं भागवत नित्यम. सेवया, हा म्हणजे नित्यम रोज नियमाने हे केलं हम्म पाहिजे, कधीही न चुकता. तर हे झालं सात्विकी संकल्प, त्याचा दृढ निश्चय, आपल्या त्या संकल्पाच्या मध्ये तो कुठली गोष्ट येऊ देणार नाही, जे ठरवलं आहे शास्त्राच्या अनुसार ते कार्य तो करणारच. आता हम्म 34वा बघूया, ज्याच्यामध्ये रजोगुणी व्यक्तीसाठी सांगितलंय, तो कसा निर्धार असतो त्याचा. हम्म. हरे कृष्ण. यया तु धर्म कामार्थान धृत्या धारयते अर्जुन प्रसंगेन फलाकांक्षी धृती सा पार्थ राजसी. परंतु हे अर्जुन, ज्या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना आसक्त असतो तो निश्चय राजसिक होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता रजोगुणी व्यक्तीसाठी इंद्रिय तृप्ती सगळ्यात महत्वाची असते, ती करायला मिळावी म्हणून तो इतर सर्व गोष्टी दूर सारू शकतो. इंद्रिय भोगासाठी धनसंपत्ती कमवतो तो आणि ते महत् प्रयास करतो त्याच्यासाठी, असंख्य इच्छाही असतात आणि त्या इच्छांची पूर्णता व्हावी ह्यासाठी त्याचा निश्चय असतो. हम्म म्हणजे नामजपाचं महत्व जरी त्याने जाणून घेतलं की रोज एक माळ तरी मला जप केला पाहिजे, पण तरी नेमके त्याच वेळेला त्याचे मित्र जर का त्याला बोलवायला आले बाहेर जाण्यासाठी, तर तो जप करणं थांबवून त्यांच्यावर बाहेर जातो. म्हणजे इंद्रिय हम्म तृप्तीमध्येच मन आणि इंद्रिय त्याची गुंतलेली असतात आणि ते करण्यासाठी तो अधिक क्रियाशील असतो, त्याचं आकर्षण तिथे जास्त असतं. आता हम्म. 35वा बघूया, तमोगुणी कसा असतो. हरे कृष्ण. यया स्वप्नं भयं शोकं विषादं मदमेव च न विमुञ्चति दुर्मेधा धृती सा पार्थ तामसी. हे पार्थ, जी धृती स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धी पूर्ण धृती म्हणजेच तामसी धृती होय. त्यांनी दुर्बुद्धी पूर्ण श्रुती असं म्हटलंय. हा बरोबर, दुर्बुद्धीच आहे हो ना, म्हणजे तेच म्हणजे बुद्धी नाहीच आहे दुर्बुद्धी ती, पूर्ण करेक्ट. धृती.
हा. आता तमोगुणी म्हणजे आळस, अत्याधिक निद्रा, मग हो झोपेमध्येच मोठी मोठी स्वप्न बघतो, त्यावर कृती कुठली करत नाही, ओनली प्लॅन्स नो ऍक्शन. तर नुसते हो बोलतील एक दिवस येईल मी मोठा माणूस बनेन. जसं आता कोणी विद्यार्थी असेल, आता पुस्तकं आणून त्याने कपाटात ठेवली आहेत, पण म्हणतो काय, हो मी वाचणार आहे अजून, म्हणजे आता कुठल्या मुहूर्ताची वाट बघतो माहिती नाही, कधी कपाटातून पुस्तकं नाही निघतील ते. पण हे असं होताना दिसतं. तर अशा प्रकारे केवळ स्वप्न बघण्यात जो रमतो तो तमोगुणी, आणि हम्म, काही इनिशिएटिव्ह तो घेत नाही. हम्म. त्याच्यापेक्षा तमोगुणीपेक्षा रजोगुणी व्यक्ती क्रियाशील असतो, कारण इंद्रिय तृप्तीमध्ये तो जास्त आकर्षित असतो, आणि इंद्रिय तृप्तीमध्ये खटपट करून पैसे कमावण्यासाठी महत्प्रयासही करताना दिसतो. म्हणजे हो कष्ट त्यासाठी सोसावे तो लागले तरी क्रियाशील चालतील. असतो. हा, बरोबर. तमोगुणी म्हणजे पूर्णच आळशी, पण रजोगुणी तसं नाही, कष्ट करतो पण विशिष्ट कार्यासाठी करतो, पण म्हणजे त्याचं घाम गाळेल. एम वेगळं असतं, ते भगवत भक्ती हा, नसते. नसते, बरोबर. आणि सात्विक म्हणजे कसं आहे, त्याने ठरवलेलं असतं की भगवत भक्तीसाठी मी काहीही करेन. म्हणजे बघा, तिघांचंही आपल्याला स्पष्ट झालं, हो धृती कशी असते, कुठल्या हम्म. गोष्टीसाठी निर्धार कसा असतो. आता 36 ते 39 हे आपल्याला सुखाचे 3 प्रकार सांगितले, तेवढे बघून आपण थांबूया. म्हणजे 39 पर्यंत आज पूर्ण करू आणि मग थांबू. हं? हो चालेल. आता हे तीन 36वा. होतील आता. मला हा. हे माताजी उद्या मला ना जरा हो. थोडस ह्यांच्याकडे जायचंय. म्हणजे आम्ही अन्वया माताजींच्या घरी उद्या हो. सप्तशतीचं सगळं पूर्ण वाचन करणार आहोत बर पोथीचं. बर. तर ते बर 4 बर. वाजता सुरुवात करावी लागेल, कारण मोठी आहे ना हा. ते सगळं संपायला. हो हो. तर बर म्हणजे बर. माझ्या घरापासून जरा लांब आहे ते. तर हो. मला 3:30, 3:15, 3:30 ला निघायला लागेल मग उद्या. आपण लवकर थांबू ना, मग आपण असं करू का, 2 ते 3 वगैरे घेतला तर हो दोन चालेल ते का तीन तुम्हाला? चालेल. हो 2 ते हा, 3 मग चालेल आपण मला. उद्या 2 ते 3 करूया. हा, म्हणजे चालेल. आणि तुम्ही उद्या जायला बहुतेक तुम्ही सायली मोकळे व्हाल. माताजी हा म्हणजे त्या मोकळ्या असतील हा. कदाचित उद्या. हा, ठीक आहे, ठीक म्हणजे आहे, आजच्या चालेल. हा. त्या गुंतलेल्या नसतील. आपण उद्या 2 हो वाजता हो. सुरुवात करूया. हा, चालेल, कारण जरा चालेल, चालेल. आणि हो, हल्ली मुंबईचे बरोबर, 2 हरकत ब्रिज नाही. पाडलेत ना, त्यामुळे प्रचंड ट्रॅफिक हो असतो. हो. नाही नाही, बरोबर. आणि तुम्हाला जर का वाटलं की 15 मिनिटं अजून आधी आपण सुरू करायचं असेल 1:45 ला, तर तुम्ही मला मेसेज करा, आपण 2:45 ते 2:45 करू, म्हणजे तुम्हाला अजिबात काही प्रॉब्लेम राहणार नाही. नाही 2 हा, ते 3 सकाळी. केलं हा, तरी चालेल. मी 2 ते 3 जाताना चालेल टॅक्सीने का? जाईल. हो 2 चालेल. ते 3 बर. चालेल. हा, एकच तास चालेल, ठीक मिळेल आहे. आपल्याला, पण चालेल. हा. उद्या बर आता बर, शेवटचा चालेल. दिवस आहे, संपणार उद्या. हो हो, बरोबर. हा. चालेल. आता 36वा आता बघू आपण. लक्षात आलं म्हणून मी पटकन सांगितलं. हो हो, हरकत नाही, हरकत नाही. हा. आपल्याला उद्याच्या दिवशीच ऍडजस्ट करायचंय, मग परवा तर हो. सुट्टीच आहे आपली, आणि आणि मग त्याच्यानंतर मग शनिवार रविवारी रेग्युलर होईल. जास्ती वेळ घेतलं तरी हो, हरकत नाहीये. चालेल, हं? चालेल. हा. हो. हरे कृष्ण. 36वा. सुखम त्विदानीं त्रिविधम शृणु मे भरतर्षभ. अभ्यासाद्रमते यत्र दुःखांतं च निगच्छति. हे भरतश्रेष्ठा, बद्ध जीव ज्या 3 प्रकारच्या सुखाचा उपभोग घेतो आणि ज्यामुळे त्याच्या दुःखांचा अंत होतो, ते 3 प्रकारचे सुख आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बद्ध जीव म्हटलाय म्हणजे तो सुख दुःख भोगतोय, इंद्रिय हो तृप्तीमध्ये गुंतलेला पण आहे, आणि हो पुन्हा पुन्हा तेच भोग करून सुख प्राप्त करण्याचा प्रयत्न करतोय. प्रयत्न आणि करतोय. त्यातून त्याची सुटका कधी होऊ शकते, ज्या वेळेला कुठल्या शुद्ध भक्ताची त्याची भेट होईल आणि त्याची कृपा प्राप्त झाली, तर तो कृष्ण भावनेमध्ये येतो, आणि क्रमशः प्रगती करून मग हे सुख दुःख जन्म मृत्यूच्या चक्रातून तो मुक्ती मिळवू शकतो. पण तोपर्यंत त्या भौतिक भोग आणि त्यातून मिळणारं क्षणिक सुख, ह्यातून बाहेर पडून पुढची कृष्ण भावनेची पुनर्जागृती करण्यासाठी कृष्णांची कृपा केवळ कुठल्या तरी त्यांच्या शुद्ध भक्ताच्या द्वारेच त्याला प्राप्त झाली, तर मग हा बदल घडून येऊ शकतो. हे महत्वाचं आहे. हम्म, आता कारण शाश्वत स्त्रोत काय आहेत आनंदाचे, सुखाचे, हे कृष्ण आहेत. भौतिकामध्ये जे काही आहेत ते सगळी दुःखच आहेत. सुख ज्याला म्हणतो ना, ती इंद्रिय तृप्ती पासून मिळणारी क्षणिक सुख आहेत, ज्याला तो सुख मानून बसलेला आहे, खरी तर ती दुःखच आहेत शेवटी. म्हणजे अंत हम्म, त्याचा दुःखामध्येच होतो. पण जोपर्यंत त्याला कृष्ण भावनेशी, कृष्णांच्या एखाद्या शुद्ध भक्ताच्या द्वारे जोडला जात नाही, तोपर्यंत त्याला हे आनंद कळत नाही कशामध्ये आहे तो. आता हम्म. इथे जी शेवटची ओळ आहे बघा ह्याच्यामध्ये, म्हणजे 36व्या श्लोकाच्या अनुवादामध्ये काय म्हटलेलं आहे की, 3 दुःखाचा प्रकारची अंत होतो दुःखांचा ते अंत 3 होतो, प्रकारचे बरोबर. सुख.
हम्म. हा, 3 प्रकारचे सुख माझ्याकडून ऐक. आता पुन्हा पुन्हा तेच सुख प्राप्त करण्याचा हा व्यक्ती ना प्रयत्न करत असतो. इथे म्हटलेलं आहे ना की म्हणजे हे तात्पर्यामध्ये तात्पर्य श्रीला वाचू का? प्रभुपादांनी छोटस लिहिलंय. आहे पण व्यवस्थित हा, दिलंय. वाचा वाचा बरं, वाचा, मग मी एक्सप्लेन करते. तात्पर्य: बद्ध जीव हा भौतिक सुखाचा पुन्हा पुन्हा उपभोग घेण्याचा प्रयत्न करीत असतो. याचप्रमाणे तो पुन्हा पुन्हा चरवितच चरवण करीत असतो. परंतु कधी कधी असा उपभोग घेत असताना एखाद्या महात्म्याचा सत्संग लाभल्यामुळे तो भावबंधनातून मुक्त होतो. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर बद्ध जीव हा सदैव कोणत्या तरी प्रकारच्या इंद्रिय तृप्तीतच गुंतलेला असतो. जेव्हा सत्संगामुळे तो जाणतो की त्याच त्याच गोष्टीची पुनरावृत्ती होत आहे, मग जेव्हा त्याची मूळ कृष्ण भावना जागृत होते, तेव्हा तो अशा पुन्हा पुन्हा प्राप्त होणाऱ्या तथाकथित सुखापासून मुक्त होतो. हम्म. हरे आता कृष्ण. हरे कृष्ण, इथे हा बघा, ही जी शेवटची ओळ आहे ना, पुन्हा पुन्हा प्राप्त पुन्हा होणाऱ्या पुन्हा तथाकथित सुखांपासून मुक्त होतो. मुक्त आता होतो. हे तथाकथित सुख म्हणजे काय? इंद्रिय तृप्तीला उद्देशून म्हटलंय. कारण हो. प्रत्येक जीव म्हणजे अनेक जन्म इंद्रिय तृप्तीच करत आलेला आहे. अनादी कालापासून केवळ इंद्रिय तृप्ती आपण करतोय आणि ती पूर्ण करण्यासाठीच पुढील शरीर आपण धारण करतोय. म्हणजे जे उपभोगलं तेच परत हे ते करण्याचं परत चक्र सुरू परत आहे बघा. जन्म. बरोबर ना? आणि याच हो. अर्थाचा एक श्लोक भागवतम मध्ये पण आलेला आहे. प्रल्हाद महाराजांचा म्हणजे मुखात आलेला आहे. तो 7व्या स्कंदामधला श्लोक आहे की मर्तिनः कृष्णे परतः स्वतो वा मिथो अभिपद्येत गृहव्रतानाम अदांत गोभी विशताम तमिस्त्रः पुनः पुन्हा चर्वित चर्वणानाम, ज्याचा संदर्भ हा. इथे श्रीला प्रभुपाद घेतात. हा, म्हणजे काय? अनियंत्रित इंद्रिय तृप्तीचं जणू व्यसनच लावून घेतलेले हे भौतिकातले जीव नरकमय परिस्थितीकडे प्रगती करतात. जे आधीच चावलेलं आहे, चावलेलं आहे म्हणजे ज्याचं चरवण केलेलं आहे किंवा हो. ज्याचा स्वाद घेतलेला आहे, तेच वारंवार परत चरवण करतात आणि हम्म. त्यामुळे ते कृष्णांकडे कधीही वळत नाहीत. कोणी त्यांना याबद्दल सांगितलं तरीही ते ऐकत नाहीत आणि स्वतःचे हम्म. प्रयत्नही जाणून घ्यायचे करत नाहीत. आणि पुन्हा पुन्हा चर्वित चरवणाना म्हणजे तो तेच शब्द इंद्रिय चांगला, उपभोग. त्या शब्दाच्या ह्याच्यावरूनच हा, जाणून जातं. चर्वित समजतं चर्वण. आपल्याला. हम्म. बरोबर. हा, म्हणजे तेच इंद्रिय उपभोग आणि परत परत तेच करण्यामध्ये ते जीवन अशा प्रकारे आपलं व्यय करतात, म्हणजे वाया घालवतात. हा, हम्म. तेच, तीच इंद्रिय तृप्ती, तेच भोग आणि काय त्याच्यात त्यांना सुख मिळतं हे काही कळू शकत नाही. आता 37वा बघू आपण. म्हणजे परत जरी त्याला मनुष्य जन्म प्राप्त झाला तरी त्याचा हा, तो सदुपयोग करून घेत नाही. परत करून त्याच घेत नाही. चक्रात अडक राहतो. बरोबर, म्हणजे इंद्रिय तीच कर्म तृप्तीशीच करतो. निगडीत करून ठेवतो जीवन. हा, त्याच्या हम्म. पलीकडे पण सुख कशात आहे हे त्याला समजतच नाही. हम्म. हा, जोपर्यंत हे समजणार नाही बघा, तोपर्यंत भौतिक जीवनाला तो सुखी जीवनच मानतो आणि ते त्याच्या सुख वागणुकीत आपण फरक पडणार नाही. पडणार नाही. म्हणजे आता हे इथे ते परत चित्र आपण बघितलं होतं ना माताजी, ते 2 थेंब मध मिळणार, हो. ते हो. प्राप्त हो. करण्यासाठी हो. अनेक कष्टांना तो सामोरं जातो सामोरं बघा. हे जाईल. ते अगदी व्यवस्थित पूर्ण हो. म्हणजे चित्र आहे. हा, अगदी खरंच ते तेच चित्र भौतिक खूप जगाचं छान आहे. स्वरूप आहे. हा, तेच इथे सांगितलंय. फक्त आपल्याला तो संदर्भ आता लागला म्हणून लक्षात आला की हेच हा. आहे भौतिक जीवनातल्या बद्ध माणसाचं चित्र, की ते हो. 2 थेंब मिळावेत, इंद्रिय तृप्तीपासून सुख प्राप्त व्हावं, म्हणून अनेक संकट तो सामना करायला तयार आहे. नवीन नवीन शरीर धारण करतो आणि दर हम्म. जन्मामध्ये थोडासा मध तो चाकतो. तेच त्याला छान वाटतं, एवढंच. हम्म. असं आहे. आता 37वा बघू आपण. हरे कृष्ण. यत्तदग्रे विषमिव परिणामे मृतोपमम् तत्सुखं सात्विकं प्रोक्तम आत्मबुद्धी प्रसादजम. जो आरंभी विषासमान प्रतीत होते परंतु शेवटी अमृततुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते, त्या सुखाला सात्विक सुख म्हटले आहे. हम्म. आता सात्विक सुख कसं आहे? स्वरूप सुरुवातीला स्वरूप विषासमान. साक्षात्काराची हा, म्हणजे आत्मसाक्षात्कार का? आत्मसाक्षात्कार, आत्मसाक्षात्कार. हम्म. स्वरूप आपलं काय आहे की आपण आत्मा आहोत आणि आपला आत्मा कृष्णांपासून आलेला आहे, कृष्णांपासून हा. आलेला अंश आहे.
बरोबर. कृष्ण हं, स्वामी आहेत आणि आपण सेवक आहोत. हा स्वरूप हं, समजणं म्हणजे स्वरूप साक्षात्कार. हा म्हणजेच आत्मसाक्षात्कार. हं, आता सत्वगुणी सुखाबद्दल या श्लोकात सांगितलंय. हे कसं म्हटलेलं आहे, सुरुवातीला विषा समान पण शेवटी अमृत तुल्य असतं. जसं आता हं, जप करणं आहे, सुरुवातीला एक माळ जप करणं एका ठिकाणी बसून पण खूप अवघड वाटतं. पण जर का व्यक्ती करत राहिला तर तो 16 माळा काय अजून अधिक पण जप करू शकतो आणि त्याला त्याच्यामध्ये खूप आनंद वाटतो. तर सत्वगुणी सुख सुरुवातीला खूप कठीण, म्हणजे जसं आता पहाटे उठून स्नान करणं, मंगल आरतीला उपस्थित राहणं, भक्तीच्या नियामक तत्वांचं पालन करणं आणि ह्या वाईट हं, सवयी सोडणं हे मनुष्याला अवघड वाटतं. पण कालांतराने हे समजतं की या गोष्टी मी घट्ट पकडून ज्या ठेवलेल्या आहेत ते माझ्या दुःखाचं कारण आहे. ज्या वाईट सवयी वगैरे मी ठेवलेल्या आहेत त्या या सोडल्यानंतरच सुख प्राप्त होतं. जसं आपण म्हटलं ना की हे जे चार नियामक तत्व आहेत ती असुरी प्रवृत्तीच्या लोकांना किंवा जे रजोगुणी लोक आहेत त्यांना ती बंधन वाटतात. स्वैराचार करणं त्यांना जास्त सोपं वाटतं, पण खरं तर ही चार नियामक तत्व आपल्याला बंधनातून मुक्त करत असतात हे त्यांना हं, समजत नाही. तर त्यामुळे इथे म्हटलेलं आहे की ही गोष्ट आधी करणं कठीण वाटतं पण नंतर मात्र अमृता समान असतं. म्हणजे सुरुवातीला कठीण पण पालन करायला लागल्यावरती मनुष्य जर का यशस्वीपणे करू शकला ते तर ती अमृततुल्य असं सुख मिळतं. म्हणजे खूप चुकीच्या सवयी आपण लावून घेतलेल्या असतात त्या सोडताना आपल्याला त्रास होतो. म्हणून मग आरंभी विषा समान, कारण सोडायला हं, अवघड आहे. जसं आता एखादं कडू औषध आहे व्याधीवरती, ते घेताना आपल्याला खूप त्रास होतो पण आपल्या स्वास्थ्यासाठी तेच लाभदायक ठरतं. हं, विद्यार्थ्यांच्यासाठी बघा सकाळी उठून अभ्यास करणं, किंवा हं. रोज सकाळी नियमित व्यायाम करणं ही त्याचीच उदाहरणं आहेत. किंवा हो. आता एखाद्याला खूप फास्ट फूड खायची सवय आहे आणि त्याला काही व्याधी उत्पन्न झाल्या असतील तर डॉक्टर त्याला सांगतात हे सगळं थांबवा आता. पहिल्यांदा थांबवून बर्गर टाकतो. खाणं, हो. हा पिझ्झा खाणं, मग ते सुरुवातीला खूप अवघड वाटतं पण तो जर का करू शकला तर ते त्याच्या स्वास्थ्यासाठी उपयोगी पडतं. किंवा त्याच्या कोणी आता आयुष्य तब्येतीवरती आरामात त्याचा जगणारा योग्य व्यक्ती परिणाम. असेल, हा योग्य परिणाम होतो त्याच्यावरती, कारण ह्या सवयीचाच दुष्परिणाम होऊन त्याने तब्येत बिघडवून घेतलेली असते. हं, हा. हं, किंवा आता खूप असा म्हणजे ऐशो आरामात असेल की काही काम करायचं नाही, सगळं काम नोकर करत असतील आणि ह्याला जरा पण हात हलवायला पण नको एवढी त्याने परिस्थिती करून ठेवली असते, तर मग काही काळाने शरीराच्या व्याधी उत्पन्न होतात त्याला. आणि मग म्हणजे खूप म्हणजे काय म्हणतात तो ह्या प्रकारची जीवनशैली बदलायला डॉक्टर त्याला सांगतात. मग त्याला व्यायाम करणं आवश्यक असतं, वजन कमी कर म्हणून सांगतात. आता त्याला हे सगळं अवघड वाटतं कारण त्याने हं, इतकी घट्ट ती सवय लावलेली असते की ते सोडणं त्याला खूप कठीण वाटत असतं. पण जर का तो सोडू शकला तर मात्र हे त्याच्यासाठी अमृततुल्य ठरतं. हा, तर म्हणजे हं. विषयासमान सुरुवातीला पण परिणाम त्याचा मात्र अंततः चांगला होतो. ते झालं सात्विक. आता रजोगुणी सुख कसं आहे ते आपल्याला 38व्या श्लोकामध्ये समजेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. विषयेंद्रिय संयोगात दत्तदग्रे मृतोपमं परिणामे विषमिव तत्सुखम राजसंस्मृतम. इंद्रियांचा विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु शेवटी ते विषाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हटले आहे. म्हणजे आता आपण जे म्हटलं त्याच्या विरुद्ध जवळपास झालं ते, हा, की सुरुवातीला फास्ट बरोबर. फूड छान वाटतंय पण नंतर हा, त्याच तब्येतीवरती अयोग्य परिणाम. परिणाम होणार. आणि रजोगुणी आपण कसा म्हटला इंद्रिय तृप्तीकडे आकर्षित आहे, हो, बरोबर ना. तर त्यामुळे हो. अशा चटकदार खाण्याची त्याला आवड असते, हम्म, म्युझिकही लाऊड ऐकण्याची त्याला आवड असते, हो. असं म्हणजे सगळं वागणूकच त्याची तशी असते. आता म्हणजे सुरुवातीला इंद्रियांना आनंद तृप्ती देणार, देणार, इंद्रियांना हा, जिभेला. इंद्रियांना तृप्ती देणारं, बरोबर. हम्म, तेच आता इथे उदाहरण त्यांनी घेतलंय बघा श्रीला प्रभुपादांनी, आधुनिक समाजातील स्त्री पुरुष यांचं एकमेकांकडे असलेलं आकर्षण. काही हा. म्हणजे काही काळ एकत्र राहतात, कालांतराने वेगळे होतात आणि तेच त्यांच्या दुःखाचं कारण बनतं. आता हा हम्म, संबंध सुरुवातीला आनंद देणार आहे, एकमेकांचा सहवास आवडल्याने ते एकत्र आले, पण कालांतराने वेगळे झाल्याने तेच आता दुःखाचं कारण बनलं. म्हणजे आता हम्म, एखादा कोणी तरुण मुलगा असेल, कुठल्या मुलीकडे आकर्षित झाला, तिच्याकडे संपर्क ठेवण्याचा प्रयत्न करू लागला, बोलण्यामध्ये तिच्याकडे वेळ घालवू लागला. आता ह्याला हम्म. हे सगळं करताना आनंद वाटतोय पण जेव्हा मुलीच्या वडिलांना कळेल तेव्हा ते त्याला चांगलीच समज देतील. म्हणजे अंत कशात झाला, दुःखामध्ये झाला. तर दुःखामध्ये झाला. रजोगुणी व्यक्ती ही त्वरित सुख पाहिजे असतं त्याला, म्हणजे इंद्रिय तृप्ती हो. म्हणजे त्वरित सुख.
हा, तर तिथे हम्म तो आकर्षित होतो. पण आपण परत 5व्या अध्यायातला तो श्लोक आठवूया. ये हि संस्पर्शजा भोगा दुःख यो नव एवते आद्यंतवंत कौंतेय न हम्म तेषु रमते बुधा. म्हणजे बुद्धिमान मनुष्य भौतिक इंद्रियांच्या संयोगापासून उत्पन्न होणाऱ्या दुःखांच्या कारणामध्ये भाग घेत नाही. कारण या सुखाला आरंभ पण असतो आणि अंत पण असतो. तर म्हणून हम्म. कुठल्याही गोष्टींचं अतिसेवन हे लाभदायक नाही. जसं आपण अति म्हणतो की तेथे माती. गुलाबजाम, अति तेथे माती. अगदी बरोबर. आणि तो संपला अगदी की दुःख बरोबर. होणारच आहे. गुलाबजाम घेताना दुःख चवीला होणार. खाताना गोड आहे, करेक्ट. तो हा, संपला म्हणून दुःख होणार. दुःख होणार आणि आवडला म्हणून अतिसेवनही करू शकत नाही, तेही व्याधी हम्म. उत्पन्न करतं. तर हो. त्यामुळे भौतिक जगातले सर्व आनंद हे अशा तात्पुरत्या स्वरूपाचे आहेत बघा. हा, कितीही केले तर ते अतिसेवन हे मातीकडेच नेणार आहे. आणि शाश्वत सुख हे फक्त शाश्वत आनंदाच्या स्रोत म्हणजे कृष्ण आहेत, त्यांच्या बरोबर जोडून घेण्यातच मिळू शकतं. पण ज्याला हे कळतं पण तो करू शकत नाही, हा रजोगुणी झाला. रजोगुणी बुद्धिमान आहे, पण त्याला इंद्रिय तृप्तीकडे आकर्षण आहे. त्याला कृष्ण आहेत आनंदाचे स्रोत हे कळतं, पण तो करू शकत नाही. आणि करायला गेला तर त्याच्यात टिकून राहू शकत नाही, हे महत्वाचं हा, आहे. कारण हा त्याचं फरक आहे. धृती कशी आहे. हा, धृती कशी आहे राजसिक त्याची. वृत्ती हा निश्चय त्याचा डळमळीत असतो. डळमळीत आहे. कळलं ना, असं आहे. म्हणजे ते येतात तो दृढ निश्चय भगवद्गीतेच्या नाहीये. वर्गाला, कालांतराने निघून जातात, पण परत दृढ भौतिकाकडे निश्चय नाही तो. आकर्षण होतं. दृढ दृढ निश्चय नाहीये, निश्चय हा नाही. रजोगुणीचा प्रॉब्लेम येतो इथे. हम्म. हा, आता 39व्या श्लोकामध्ये तमोगुणाबद्दल सांगितलंय आपल्याला. हा. हा. हरे कृष्ण. यदग्रे चानुबंधे च सुखं मोहनमात्मनः निद्रालस्य प्रमादोत्थम तत्तामसमुदाहृतम्. आणि जे सुख स्वरूप साक्षात्काराकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस व प्रमाद यापासून उत्पन्न होते, त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता तमोगुणी सुख म्हणजे सात्विक सुखाच्या विरुद्ध. आळस, निद्रा, अज्ञानामध्ये सुख मानणारा हा तमोगुणी असतो. नुसत्या काल्पनिक योजना तो करत असतो आणि त्यात स्वप्न बघून तो रमतो, कृती काही हम्म. करत नाही. आणि कृती केली तर ती कशी पापमय कृत्य करतो, व्यसनाधीन असतो. त्यामुळे तामसिक सुख हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत विषासमानच म्हटलेलं आहे, कडूच असतं. हम्म. आता दारू आहे, सिगरेट आहे, ह्याची नशा खरं तर काही आनंद नाहीये. पण तमोगुणी व्यक्तीला मात्र ह्यात माहिती नाही काय आनंद मिळत असतो. कारण दुसरं म्हणजे काय आहे की त्याला इतर ह्याच्याहून श्रेष्ठ आनंद कशात आहे हे माहिती पण नसतं, अज्ञानात असल्यामुळे. तर त्यामुळे इन शॉर्ट आता थोडक्यात आपल्याला बघायचं या 3 गुणांचं, तर बघूया. सत्वगुणामध्ये सुख कसं आहे, प्रारंभी अवघड पण अंततः शेवट गोड करणार. हम्म. अमृता रजोगुणी समान. सुख अमृता समान. रजोगुणी सुख प्रारंभी आनंद पण काही काळ दुःख मिळणार आहे. आणि शेवट त्याच्या तमोगुणी दुःखात सुख होणार आहे. शेवट दुःखामध्ये होणार म्हणजे रजोगुणी. आणि तमोगुणी सुख हे सुख नाहीच आहे, आरंभी आणि सुरुवातीपासून अंततः दुःखच आहे. दुःखच दुःख. अगदी. तर आपल्याला करायचं काय सांगितलंय शास्त्राच्या द्वारे, की आपण आपल्या सुखाची पातळी तमोगुणातून रजोगुणात, नाही आता कोणी तमोगुणात असेल तर त्याने रजोगुण आणि रजोगुणातून सत्वगुणापर्यंत आणायला पाहिजे. तमोगुणातल्या सवयी सोडण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. जो तुच्छ स्वाद विसरण्यासाठी हम्म. त्याने दुसरीकडे जिथे उच्च स्वाद त्याला मिळेल हे त्याने जाणून घेतलं पाहिजे. जो भगवंतांच्या भक्तीचा उच्च रसाचा गोडवा आहे तो घ्यायला शिकलं पाहिजे. जप करणं, श्रवणम, स्मरणम, कीर्तनमचा सराव केला पाहिजे. भगवद्गीता, श्रीमद भागवतमचं नियमित वाचन करायला हवं. हे करून आता प्रगती करून मग तो दिव्य स्तरापर्यंत उन्नत होईल. मग भगवंतांच्या भक्तीचा हा आनंद घेणं, मग तो म्हणजे काय म्हणतात, तो सतत त्याला ते आनंदाचा मग स्त्रोत जोडून घेतल्याने त्या आनंदाची गोडी कळायला लागते. गोडी, आणि तो सतत मिळत राहील ना. म्हणजे आता इथे हम्म. कसा आहे, भौतिकातला आनंद काही काळ मिळतो, काही काळ तो टिकतो, परत तो संपतो, मग परत मनुष्य रिक्त होतो, परत तो आनंद घेण्यासाठी त्याची खटपट सुरू होते. पण जेव्हा हम्म. कृष्णांबरोबर जोडला जातो सतत तो आनंद मिळतो ना. अहैतुकी अप्रतिहता तो असंच हायच मिळेल. कृपा. हा, हम्म. अहैतुकी म्हणजे अशीच झालेली, आणि अप्रतिहता जे कृष्ण आहेत. पण हे कळायलाच त्याला समजत नाही, म्हणून ती पातळी आपल्याला वरती केली पाहिजे. तर इथे थांबूया एकदा. फक्त तो दुसऱ्या अध्यायातला माताजी 59वा श्लोक तुम्ही वाचा, त्याचा हा. अनुवाद. आणि तात्पर्य वाचलं नाही तरी चालेल, श्लोक आणि अनुवाद वाचा, कारण त्याचा संदर्भ इथे घेतलेला आहे. हा, आले. एक मिनिट. दुसऱ्या ह्याच्यातला हा. 59.
59, 59. विषया विनिवर्तन तोच ना? हो. हो हो. हम्म. विषया हरे कृष्ण. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. देहधारी जीवात्मा जरी इंद्रियोपभोगापासून निवृत्त झाला तरी त्याची इंद्रिय विषयांबद्दलची गोडी राहतेच. परंतु उच्चतर रसाचा अनुभव घेऊन अशी कार्ये थांबविल्यास तो चेतनेमध्ये स्थिर होतो. म्हणजे हम्म. तुम्ही परत परत त्याचा प्रयत्न केला तर तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता. हा, म्हणजे तमोगुणी सत्वगुणापर्यंत जाऊन जाऊ शकतो. भगवंतांच्या बरोबर जोडून घेऊ शकतो. हम्म. महत्वाचं इथे त्यांनी काय सांगितलंय, जी पहिली ओळ आहे की हं. इंद्रियांची ओढ त्यांच्या विषयांकडे ही राहतेच, पण हो. तरीही कृष्णांबरोबर जोडून घेतल्याने आपण त्या इंद्रियांना संयमित करू शकतो. कारण त्यांना आता उच्च रसाचा अनुभव कृष्णांच्या बरोबर जोडून घेतल्याने प्राप्त होऊ शकतो. यापुढे भौतिक भोगातून मिळणारा आनंद आता तुच्छ वाटू लागतो. हम्म. म्हणून ही इंद्रिय तिथे टिकू राहू शकतात, भक्ती स्थिर होऊ शकते कृष्णांबरोबर जोडून घेतल्याने, हे म्हणजे सांगितलंय. आता आपल्या हं? बाबतीत कसं म्हणतो की आपण इतर काही हा म्हणजे गोष्टीतली इच्छा कमी होते किंवा गोडी कमी हा. होते. हो उगाचच बरोबर. कुठेतरी जाण्याची गोडी कमी होते. राहत नाही. कारण हा. काय, इथे कुठेतरी आपल्याला ते समाधान, तो आनंद कृष्णांबरोबर जोडून घेतल्याने मिळतो आहे. आणि त्यापुढे तो भौतिकातला आनंद आता कमी प्रतीचा वाटू लागलाय. म्हणजे हा, निरर्थक म्हणून टीव्ही बघत परमद्रष्टा बसण्यापेक्षा हे निवर्तते. वाचन आवडतं. बरोबर. हाच त्याच्यातला अर्थ आहे जो आपल्याला समजून घ्यायचा आहे. आणि तमोगुणी आणि रजोगुणीला हा जेव्हा कळतो तेव्हाच तो जोडून घेईल, पण हं. अन्यथा नाही. नाहीतर मग हे जे त्यांचं बद्ध जीवाचं जे वागणं आहे की ते अंततः दुःखच मिळणार आहे रजोगुणीला, आणि तमोगुणीला तर सततच दुःख मिळणार आहे, तेच त्याला करावं लागेल. हा, तर इथे आपण थांबूया. मी हं. फक्त सायली माताजींना कळवते प्रथम रेकॉर्डिंग बंद हो. करायला, आणि मग हं. काही शंका असतील तर घेऊ उद्याची आपण. लवकरची वेळ आहे ते पण सांगा मग त्यांना. पण हो 2 ते हो, 3च सांगते. आहे आपल्याला उद्याला पण. हो हो हो, उद्या 2 ते 3 सांगते 2 ना. ते हा 3. हं. हा, म्हणजे एकच तुम्ही मिनिट हा कंटिन्यू मला. केलं तरी चालू शकेल सायली माताजींना हा, वेळ असला तर. मी बर 3 बर, वाजता विचारते. बाहेर पडीन. चालेल हां. चालेल मग चालेल. मला मी हा, रेकॉर्डिंग ऐकीन मग ते नंतर. हो हो, चालेल. मग एकच हं. मिनिटात मी त्यांना कळवते, मग मीटिंग आपण एंड करूया. हो हा चालेल, चालेल. हा. हा, हरे कृष्ण. मी हरे कळवलंय त्यांना. कृष्ण. शेवटचा श्लोक म्हणायचा आहे ना? हा, आता काही शंका आहेत का? हो हो, नाही.